हाँ ऐसा लगता है तो आज आ रहा हूँ फिर मिलेंगे।
काळे सर सुरू करा आता. काळे सर हो सुरू करा. जॉईन झालेत ना बागुल सर? मॅडम मी जॉईन झालो. हो मॅडम जॉईन झालोय. येस, वेलकम सर. काळे सर सुरू करा. थँक्यू. सुप्रभात. आवाज येते का? स्कूल ऑफ ऑनलाइन लर्निंग एवं प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्र के संयुक्त तत्वाधान में शैक्षणिक अनुसंधान पर आयोजित ये कार्यशाला, और इस कार्यशाला का आज का 5वां दिन। इस कार्यशाला में आप सभी का मैं स्वागत करता हूँ। संचार माध्यम से जुड़े विभिन्न प्रांतों से एवं यशोदा चौहान महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ के प्राध्यापक, संयोजक एवं वरिष्ठ विद्वज्जन, आप सभी का इस कार्यशाला में स्वागत। आज के कार्यक्रम में अपने साथ यशोदा चौहान महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ स्कूल ऑफ ऑनलाइन लर्निंग एवं प्राध्यापक राम ताकोले संशोधन केंद्र के निदेशक आदरणीय प्राध्यापक कविता साळुंके मैम एवं आज के इस सत्र के प्रमुख वक्ता एवं आज के अपने प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक बागुल सर, आपका भी मैं इस कार्यक्रम में स्वागत करता हूँ। सर का शुरुआत में मैं परिचय करवाने के लिए श्रीमती राधिका शिंदे मैम से निवेदन करूंगा कि आप सर का परिचय करवाएं। धन्यवाद सर, मैं परिचय करवा देती हूँ। प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र बागुल जी, आपने बीए, एमए, एमफिल, पीएचडी पदवी प्राप्त की है। आपने एनएसएस अधिकारी कार्यक्रम, आईक्यूएसए सह समन्वयक, नैक सह समन्वयक, ऑनलाइन बहुविषयक सम्मेलन के संयोजक, समन्वयक संकाय विकास कार्यक्रम का आयोजन एचआरडीसी पुणे द्वारा संयुक्त रीत्या किया है। ऐसी अनेक स्तरों पर आपका प्रतिनिधित्व रहा है। आपने अनेक बहुचर्चित विषयों पर महत्वपूर्ण व्याख्यान दिए हैं। सामाजिक न्याय के पुरस्कारित भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ज्ञानपीठ प्रतिष्ठान कमलदास जी के कविता में पुरुष प्रधान समाज के खिलाफ एक विरोधी, बिजनेस कम्युनिकेशन एवं कोविड-19 मॉडल डेविल, ऐसी अनेक पुस्तकें आपकी प्रकाशित हुई है। राष्ट्रीय शिक्षक की भूमिका यह विषय पर आयोजित पीपीटी मेकिंग सॉफ्टवेयर वेबिनार में संसाधन व्यक्ति के रूप में आपको आमंत्रित किया है, और भाषा एवं अनुसंधान विभाग जेजेटी विश्वविद्यालय राजस्थान द्वारा आयोजित अंतरराष्ट्रीय ऑनलाइन सम्मेलनों में रिसोर्स पर्सन के रूप में भी आपको आमंत्रित किया गया है। आपकी विश्वविद्यालय स्तर पर 7 दिवसीय एनएसएस द्वारा 100 छात्रों से शिविर आयोजन में सक्रिय भागीदारी रही है। ऐसे ही और भी कई सारे राष्ट्रीय और अंतरराष्ट्रीय सम्मेलन, वेबिनार में आपका योगदान रहा है। वैसे तो आपका परिचय मैं 2 मिनट में करवा ही नहीं सकती, परंतु समय के अभाव के कारण संक्षिप्त में आपका परिचय किया है। धन्यवाद सर। धन्यवाद मैडम। आज के प्रथम सत्र का सर का विषय है यूज ऑफ आईसीटी इन रिसर्च। सर, मैं आपसे विनम्र निवेदन करूंगा कि आप अपना विषय प्रवेश करें। थँक्यू सर. सर मला को होस्ट करा ना, स्क्रीन शेअर. सर करू शकता शेअर तुम्ही आता. करू शकतात सर तुम्ही. तो ओके. ऑप्शन दिला. Is it visible, sir? Yes, sir. Yes. Okay. Thank you very much, ma'am, for your
introduction of me with your very sweet voice. A very warm good morning to one and all. On the behalf of FDP on Education Research organized by Yashwantrao Chavan Open University, Nashik, and in joint collaboration with Professor Ram Takwala Research Center, Nashik, the director of the center, Dr. Kavita Salunke ma'am, organizer secretary of the event, Radhika Shinde madam, coordinator of the FDP, and my friend principal Dr. Jyoti Lashkari madam, who has taken pain efforts to make the function grand success, and all the intellectual fellow teachers, research scholar, and my dear friends. I have chosen the topic for the presentation is use of ICT in research. Actually, it is a very vast topic, but we will try to cover it in given stipulated time, 1.5 hours. सर एक आपको Yes, विनती करूंगा मैं कि आप बीच में थोड़ा मराठी में भी लोगों को थोड़ा सा okay, sir. Okay, no issue. Okay. First of all, we will start. What is information and communication technology? What is ICT? The information and communication technology is an umbrella term. It is very vast term. Information and communication technology refers to the technologies that provides access to information through telecommunication. It is similar to information technologies, but focuses primarily on communication technologies. This include the internet, wireless network, cell phone, and other communication medium. Information communication technology have provided society with a vast array of the new communication capability. For example, people can communicate in real time with real time other in different countries using technologies such as Instagram, iFi, Instagram, Facebook. सर म्यूट करो इसको इनको कौन है सर सर्वांना म्यूट करें तन्मय म्यूट ठेव सर्वांना हो हो सॉरी सर कंटिन्यू ओके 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 use of ICT in research. ICT in higher education is not only used in research and academic work, but also be used for the developing online courses, material, delivering study content, and sharing content with the remotely located student, communication between the learners, teachers, and the outside world. Creation and the delivery of the presentation and lecture, academic research, administrative support, and enrollment test, evaluation, and the more things. This is the very small definition of the use of ICT in research. Actually, use of ICT mainly to ability is the knowledge gathering process and enhance course development. Research is generally value created, and originally the ICT tools which provide with the most open situation with the great autonomy to the research can really help in identifying the sole research problem in the most creative ways. The use of ICT is based on the individual's logical assessment of how various application increase his or her effective and the efficient in work and the provide ease and communication. Generally, ICT help the researcher in the following ways. I have just jotted down some points how the online tools are helpful to the researcher while he is doing his research. Here are some related tasks
identifying appropriate information sources, critically analysis information, research effectively, manage information, use the information to extend and communicate knowledge across the subject field, search up to the database and electronic resources simultaneously, receive result in a common format, link to the individual database for more specialized searching. Actually, this concept of use of ICT, it is so vast and it is divided into three part. First, it is use of ICT in pre-data analysis, use of ICT in data analysis while our PhD work is going on, and use of ICT in post-data and data analysis. हे असे एकूण just a minute. एकूण असे 3 विभागामध्ये आपला जो काही रिसर्च वर्क आहे तर ते आपल्याला कामी येत असतं. ज्यावेळेस आपण आपलं रिसर्च करत असतो तर सुरुवातीला आपल्याला आपलं थिसिसचं टायटल पासून आपला सुरुवात होत असते आणि आपल्याला थिसिस चे टायटल जे आहे तर ते देखील काही वेळेला सापडत नाही आणि त्यावेळेस आपल्याला हे जे काही रिसर्च टूल्स आहेत, ICT टूल्स आहेत तर ते अतिशय महत्वपूर्ण भूमिका बजावत असतात. काही वेळेला आपलं संपूर्ण थिसिसचं काम होऊन जातं. आपण ब्लाइंडली पूर्वी असं व्हायचं की ब्लाइंडली लोक काय करायचे की आपलं रिसर्चचं काम कंप्लीट करायचे. मात्र ज्यावेळेस थिसिस प्री व्हायवा होऊन जायचा, व्हायवा होऊन जायचा आणि त्यावेळेस कळायचं की याच्यावर कुणाचं तरी काम झालेलं आहे आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांच्या ज्या PhD आहेत तर त्या इनव्हॅलिड ठरलेल्या आहेत. मात्र इन द एज ऑफ मॉडर्न technologies, it will not happen nowadays because this software are so useful. First, it is use of ICT in pre-data analysis. First step. Second is use of ICT in data analysis while it is going on our PhD work. And last one is जेव्हा आपलं PhD वर्क कंप्लीट होतं त्यावेळेस देखील ICT जे आहे बऱ्यापैकी आपल्याला कामाला येत असतं. जो पहिला पॉइंट आहे यूज ऑफ ICT इन प्री डेटा अनालिसिस, याच्यामध्ये देखील 4 विभाग आपल्याला कामात येतात. सर्च इंजिन अँड रिसर्च पेपर्स हे एक जे सॉफ्टवेअर आहे अतिशय महत्वपूर्ण सॉफ्टवेअर आहे. कंटेंट रिसर्च, लिटरेचर ट्रॅकिंग अँड डेटा कलेक्शन हे जे काही सॉफ्टवेअर आहे तर आपल्याला अतिशय महत्वपूर्ण भूमिका आपल्यासाठी बजावत असतात. ज्यावेळेस आपण साहित्याचं संशोधन करत असतो, साहित्याचं ज्यावेळेस आपण डेटा कलेक्शन करत असतो तर त्यावेळेस ह्या समस्या आपल्याला येत असतात आणि आपल्याला हे जे काही 2-3 सॉफ्टवेअर आहेत, 4 सॉफ्टवेअर आहेत, आणखी बरेच सॉफ्टवेअर आहेत तर ते आपल्याला आपलं जे काही डेटा अनालिसिस आहे तर त्याच्यासाठी अतिशय महत्वपूर्ण ठरत असतात. देर आर थाउजंड ऑफ डिजिटल टूल्स ऑफ रिसर्चर to help you through your journey to find an interesting fact. Covering detail of each tools is beyond the scope of the presentation. I have tried to cover the most important ICT product which help you in exploring the literature content, share the data code and connection with the other tools here. Now these are the सर माझी स्क्रीन बरोबर दिसते आहे का काळे सर? हो सर, ठीक दिसते. मला थोडस असं कट दिसते ना माझे जे काही स्क्रीन आहे ना? नाही व्यवस्थित दिसते का? व्यवस्थित दिसते ना? ठीक आहे. हा तर पहिल्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण डेटा कलेक्शन करत असतो तर त्यावेळेस आपला संशोधनाच्या विषयापासून तर सिनॉप्सिस कसा सुरुवात करावा, सिनॉप्सिसचं टायटल कसं असावं, रेफरन्सेस कसे असावेत, तर हे बऱ्याच समस्या येत असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्वाचं जे कामी येत असतं तर ते शोधगंगा जे आहे तर ते अतिशय महत्वाचं प्रोडक्ट जे आहे तर ते आपल्या इंडियन युनिव्हर्सिटीने दिलेलं आहे. तर याच्यामध्ये
जर कधी आपण पाहिलं, शोधगंगा इज अ डिजिटल रिस्पॉजिटरी फॉर इलेक्ट्रॉनिक these and the dissertation submitted by the research scholar in Indian university. It was actually launched by the UGC. It means it is very authentic software, and it was launched in 2009 and is managed by the Information Library Network Center. Actually, it is autonomous university center, and it is totally managed by the University Grant Commission. Shodhganga provides free online access to full text. These are the dissertation of the various disciplines, including science, engineering, arts, humanities, social science, and other disciplines. As of the September 2021, it has over than 5 lakh theses are there, and near about 800 universities have uploaded their synopsis as well as thesis on this website. It has many benefits of Shodhganga. I would like to say some few benefit of Shodhganga. Access to extensive research. Shodhganga provide comprehensive research material, including these and the dissertation, which can be valuable research resources. Time saving. It saves our times if you use this Shodhganga. Next one is it is very authentic because it is handled by the HRDC and UGC. It means UGC, it is one of the major authority which handle this software. It means it is very authentic software. While we think about the cost, in the past days, if we see before 2010 or before that, we have to visit various library to get the books which are related to our topic. ज्यावेळेस आपण आपलं सिलेक्शन करत असतो टॉपिकचं, तर त्यावेळेस आपल्याला डेटा कलेक्शन साठी बुक्स जे आहेत, सिनॉप्सिस पासून सुरुवात होते, आपल्या आउटलाईन पासून सुरुवात होते. तर आउटलाईन मध्ये ज्यावेळेस आपले पुस्तकांची आवश्यकता पडत असते, तर त्यावेळेस आपल्याला माझी पीएचडी 2014 मध्ये 11 मध्ये मी सुरुवात केलेली होती. तर राजकोट युनिव्हर्सिटी, दिल्ली युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटी अशा बऱ्याच युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन डेटा जो आहे तर तो कलेक्ट करावा लागत होता. मात्र असं म्हटलं जात असतं की शोधगंगा ही वर्ड विंडो आहे. याच्यामधनं तुम्हाला जेवढं मटेरियल जे आहे तुमच्या सब्जेक्टशी रिलेटेड जे काही टॉपिक्स आहेत, तर तुम्ही ह्या शोधगंगेवरनं इझिली ऍक्सेस करू शकतात. म्हणजे जे कॉस्ट आहे आपल्याला, जो एक्सपेंडिचर लागायच्या पूर्वी, तर तो आजच्या परिस्थितीला, आजच्या जे काही शोधगंगा जेव्हापासून एस्टॅब्लिश झालेली, जेव्हापासून शोधगंगाचा शोध लागलेला आहे, तेव्हापासून आपल्याला पैशांचा देखील बऱ्यापैकी आपला खर्च जो आहे तर तो वाचत असतो. पण पाहूया शोधगंगेचं थोडक्यामध्ये आपण पाहू शोधगंगा कशा पद्धतीने आपल्याला कुठं कुठं हेल्प करत असते. हे शोधगंगाचं होम पेज आहे. या होम पेजवर आता जर कधी तुम्ही पाहिले तर जवळपास 4,92,172 थेसिस जे आहेत तर ते व्हेरियस ऑल ओव्हर इंडियाचे जे काही युनिव्हर्सिटी आहेत तर त्यांनी अपलोड केलेले आहेत. जवळपास 12,668 सिनॉप्सिस ऑलरेडी अपलोडेड झालेले आहेत. आणि जे काही फेलोशिपचे जे काही MRP किंवा मग जे काही मेजर रिसर्च प्रोजेक्ट्स असतात ते देखील नियर अबाउट 75 रिसर्च प्रोजेक्ट देखील इथं आहेत. Dear friends, this website it is very useful to collect our data. इथं आपल्याला हे सर्च इंजिन सारखं इथं लावलेलं आहे. सर्च थेसिस इनटू द शोधगंगा असं ऑप्शन आहे. तर ह्या ऑप्शनवर जर कधी आपण क्लिक केलं तर आपल्याला समजा आपला जो काही थेसिस रिलेटेड टॉपिक आहे,
आपण फॉर एक्झाम्पल आपण टाकूया एखादी एज्युकेशन टाकूया आणि एज्युकेशन रिलेटेड जे पण असेल तर ते इथं आपल्याला सर्च होऊन जाईल. एज्युकेशनशी रिलेटेड टॉपिक्स जे आहेत तर ते थिसिस जे आहेत तर ते सर्च होतात इथं आणि त्या माध्यमातनं आपल्याला आपला जो काही एक्सक्यूज मी सर, हा सर स्क्रीन दिसत नाहीये. तुम्ही जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे नाही दिसत का सर? नाही. जस्ट मिनिट. शोध गंगेचं ऑप्शन नाही दिसत आहे का सर? नाही सर, नाही. ओके ओके. आता दिसतंय सर? येस सर, येस सर, येस सर. ओके, थँक्यू. हा सॉरी, टेक्निकल प्रॉब्लेम्स येत असतात. ऍक्च्युली मी याची जे काही सॉफ्टवेअर आहे तर याची लिंक माझ्या पीपीटी मध्ये टाकलेली आहे, मात्र काही प्रॉब्लेम्समुळे ते दिसत नसेल. लेट अस वन्स अगेन आय विल से दॅट जवळपास इथं थिसिस आहे 4,92,172 हे थिसिस आहेत आणि हे शोधगंगेचं होम पेज आहे. सिनॉप्सिस जवळपास 12,768 सिनॉप्सिस इथं ऑलरेडी अपलोडेड झालेले आहेत. 75 MRP इथं झालेले आहेत. ज्यावेळेस समजा फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे एखाद्या व्यक्तीचं नाव असेल किंवा गाईडचं नाव असेल तर तुम्ही गाईडच्या नावानुसार देखील एखादी थिसिस जो आहे, डेझर्टेशन आहे तर तो सर्च करू शकतात. किंवा एखादी टायटल जे असेल, तुम्हाला जर कधी तुमचा थिसिसचं टायटल फिक्स झालेलं आहे आणि त्या टायटल मध्ये तुम्हाला आपल्याशी रिलेटेड कुणाचं वर्क झालेलं आहे की नाही तर ते पाहायचं असेल तर ते टायटल थ्रू देखील तुम्ही तुमचं थिसिस जो आहे तर ते तुमचं डेझर्टेशनचं टायटल सर्च करू शकतात. किंवा काही कीवर्ड्स असतात तर ते कीवर्ड्स मार्फत देखील तुमचा जे काही थिसिस आहे, डेझर्टेशनचं टायटल आहे तर ते डेटा कलेक्शनसाठी आपल्याला हे युजफुल ठरू शकतं. किंवा मग इथं एक ऑप्शन आहे, या मार्फत देखील तुम्ही जाऊ शकतात. फॉर एक्झाम्पल पुन्हा मी इथं टाकतो, आपण एखादी लेखकाचं टायटल एखादी इंग्लिश आता मी इथं विल्यम शेक्सपियर विषयी फक्त विल्यम शेक्सपियर असं टायटल टाकलं. त्यांचं नाव टाकलं लेखकाचं, इंग्लिश लिटरेचरचं. ही वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट ड्रामॅटिस्ट. त्यांच्याविषयी टाकल्यानंतर आपल्याला विल्यम शेक्सपियरवर the people who has done their PhD and their thesis is uploaded here. For example, एक thesis आहे, an anthological study of the age of people in North Karnataka village. ह्या नावाचं एक थिसिस आहे. पुन्हा असे एकूण जवळपास शेक्सपियरशी रिलेटेड जवळपास 7-8-10 थिसिस तुम्हाला इथं दिसतील. हा जो काही थिसिस आहे तर याला देखील आपण डाउनलोड करू शकतो. याला आपल्या जो काही पूर्ण थिसिस किंवा मग त्याच्याशी रिलेटेड जे जे आपल्याला मटेरियल हवं असेल तर हे अशा पद्धतीने आपण आपला युजफुल होणारे जे काही टॉपिक आहेत तर त्याच्यामध्ये 1 मिनिट. इथं आता तुम्हाला you can see the title page of his PhD work. Certificate are also uploaded. Declaration certificate, it is also
अपलोडेड, एक्नॉलेजमेंट इट इज ऑल्सो अपलोडेड, आणि त्याच्यानंतर कंटेंट जे आहे, तर आपल्याला हा जो काही कंटेंट टॉपिक आहे हा PhD वर्क करत असताना अत्यंत महत्वाचा ठरत असतो. तर याच्यावरनं आपल्याला आपल्या डेझर्टेशनचं जे काही चॅप्टरायझेशन आहे तर ते देखील आपल्याला एखाद्याचं सॅम्पल पाहून कंटेंट जो आहे तर त्याच्या मार्फत आपला देखील चॅप्टरायझेशन आपण करू शकतो. याला आपण इथे जाऊन व्ह्यू करू शकतात किंवा डाउनलोड देखील करू शकतात. पूर्ण थिसिस देखील डाउनलोड होतं. त्याच्यानंतर बिब्लिओग्राफी आहे, अपेंडिक्स आहे आणि एकूण जेवढे चॅप्टर्स आहेत तर ऑल चॅप्टर्स ऑल्सो यू कॅन डाउनलोड अँड you can read it and you may prepare your synopsis as well as dissertation with the help of these thesis which are related to a topics. अशा पद्धतीने हे तुम्ही शोधगंगा जो आहे तर त्याच्यावर जाऊन तुमच्या थेसिस रिलेटेड टॉपिक मिळू शकतात किंवा एखादी कीवर्ड्स मार्फत देखील तुम्हाला, समजा आपण इथं टाकला विल्यम शेक्सपियर, मात्र आपल्याला समजा फॉर एक्झाम्पल ह्युमन रिलेशनशिप्स हे फक्त टाकायचा आहे आणि त्याच्या मार्फत जर कधी समजा तुम्हाला अद्याप तुमचं थेसिसचं टायटल क्लिअर झालेलं नाही, मात्र तुमच्याकडे फक्त एखादी कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये आली की आय हॅव टू डू माय रिसर्च ऑन ह्युमन रिलेशनशिप्स, तर फक्त ह्युमन रिलेशनशिप्स ही कीवर्ड जरी टाकली तर त्याच्या मार्फत देखील तुम्हाला तुमचं जे काही थेसिस आहेत त्याच्याशी रिलेटेड किती लोकांनी ह्युमन रिलेशनशिपवर वर्क केलेलं आहे तर ते तुम्हाला इथं देखील डिटेक्ट होऊ शकतं. किंवा इथं सब्जेक्ट सर्च आहे तर सब्जेक्ट सर्च मधनं देखील एज्युकेशन, हिस्ट्री, जिओग्राफी, व्हॉट एव्हर युअर सब्जेक्ट मे बी, यू कॅन गेट द इन्फॉर्मेशन फ्रॉम द सब्जेक्ट सर्च. This is very effective, useful software while doing our PhD. हे पूर्वी नव्हतं म्हणून लोकांना खूप प्रॉब्लेम्स यायचे लिटरेचर रिव्ह्यू करत असताना, मात्र शोधगंगा जो आहे तर आपल्यासाठी एक वरदान ठरलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या सॉफ्टवेअरकडे जाऊया. नेक्स्ट वन आहे गुगल स्कॉलर. जे गुगल स्कॉलर देखील आपल्यासाठी अतिशय हेल्पफुल ठरत असतं. गुगल स्कॉलर मार्फत आपण आपल्या जे काही इन्फॉर्मेशन आहे तर ते काढू शकतो. गुगल स्कॉलर प्रोव्हाइड्स a way to broadly search for scholarly literature across discipline and sources. It is established actually in सर आवाज येतोय ना काळे सर? Hello. Google Scholar provide a way to broadly search for the scholarly literature across discipline and resources. It is established in 2004. It is massive database of scholarly literature that allow users to references it with the sources and keep up with the new research. It come out. याचे पण काही बेनिफिट तुम्हाला सांगू शकतो. युजिंग गुगल स्कॉलर यू कॅन ऍक्सेस दिस काइंड ऑफ सोर्सेस. जर्नल तुम्ही पाहू शकता,
कॉन्फरन्सचे पेपर देखील तुम्ही तिथं पाहू शकता. अकॅडमिक्स बुक्स देखील तिथं अवेलेबल असतात. प्रिंटर्स हे देखील तुम्हाला गुगल स्कॉलरवर मिळतील. इवन दो यू कॅन सर्च abstract also. We will see again the home page of Google Scholar. सर दिसते का स्क्रीन? हॅलो, दिसते सर, दिसते. दिसते. Okay, this is the homepage of Google Scholar, and here you have to make your profile, and you have to use it with your login ID password. Before that, this is the option of making profile. Here I have just jotted down and made my profile. And related to my name, there are many research scholar or the professor who have already using this Google Scholar software, and from this याच्यावरनं आपण आपला जो काही सर्च आहे गुगल स्कॉलर वरनं देखील आपल्याला बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन मिळत असते. हे अतिशय बेस्ट सॉफ्टवेअर आहे शोधगंगाप्रमाणेच. याच्यामध्ये मी ऑलरेडी टाकून ठेवलेलं होतं. चाइल्ड सायकोलॉजी रिलेटेड टॉपिक्स आपल्याला इथं दिसत आहेत. जे काही गुगल स्कॉलर आहे तर त्याच्यावर मी जस्ट आय हॅव राईट चाइल्ड सायकोलॉजी इन एज्युकेशन. So related to child psychology, you can see more than 10 to 15 books and research paper uploaded by the various scholars in this Google Scholar software. याच्यामध्ये बरेच ऑप्शन अत्यंत महत्त्वाचे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल, एनी टाइम ऑप्शन. इट इज व्हेरी इंटरेस्टिंग. रिसर्च जे आहे तर ते रिसर्च बऱ्याच हजारो वर्षापासून चालत आलेलं हे काही संशोधन प्रक्रिया आहे. मात्र आपल्याला लेटेस्ट रेफरन्सेस किंवा लेटेस्ट बुक्स हवे असतात तर त्यावेळेस इथं जर कधी समजा गुगल स्कॉलर मध्ये तुम्हाला एक महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आयकॉन मिळतो तर तो आहे एनी टाइम युजर्स. तर याला जर कधी समजा तुम्ही क्लिक केलं तर आपल्याला 2023 पासून किंवा मग तुमच्या पद्धतीने आपण इथं मॅनेज करू शकतो की आपल्याला कधीपासून डेटा पाहिजे. फॉर एक्झाम्पल कस्टम रेंज जर कधी सिलेक्ट केली तर आपण 2019 पासून तर 2023 पर्यंत असं जर कधी सिलेक्ट केलं तर आपल्याला फक्त 2019 पासून तर 2023 पर्यंतचा डेटा जो आहे तर तो इथं अवेलेबल होईल. त्याचा बिफोरचा किंवा त्याचा आफ्टरचा जो काही डेटा आहे तर तो गुगल स्कॉलर मध्ये आपल्याला अवेलेबल होणार नाही. हे एकदम उत्कृष्ट असं एक आयकॉन त्यांनी यूज केलेला आहे सॉफ्टवेअर मधला एनी टाइम. याच्या मार्फत आपल्याला लेटेस्ट जी काही इन्फॉर्मेशन आहे तर ती इथं मिळत असते. त्याच पद्धतीने सॉर्ट बाय रिलेव्हन्स आपल्याला इथं वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही सॉर्ट आहेत. फॉर एक्झाम्पल रिव्ह्यू पेपर्स असतील, थेसिस असतील, सिनॉप्सिस असतील, तर अशा पद्धतीने इथं वेगवेगळे सॉर्टिंग करून ठेवलेलं आहे. तर आपल्या पद्धतीने आपल्याला ज्या सॉर्टचं पाहिजे तर त्या सॉर्टचं तुम्ही इन्फॉर्मेशन इथं मिळवू शकतात. पुन्हा इथं एक लास्ट ऑप्शन आहे क्रिएट अलर्ट. या क्रिएट अलर्टला जर कधी तुम्ही क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसून येईल की
आपल्याला जे काही इन्फॉर्मेशन हवी आहे तर ती इन्फॉर्मेशन आपण इथं फक्त यू जस्ट क्लिक हिअर अँड क्रिएट अलर्ट ऑप्शन. It help us already. I have collected some information, and if the new arrival would be there in the on the software, they will directly, you can find here in your alert option. इथं तुम्हाला सर्व जे काही अलर्टनेस आहेत म्हणजे तुमच्या टॉपिक्सशी रिलेटेड जे पण असेल तर ते अलर्टनेस इथं मिळून जातील. एक क्रिएट अलर्ट केल्यानंतर आपला जो काही ईमेल आयडी आहे तर त्या ईमेल आयडी वर डायरेक्टली ते सेंड करत असतात. अशा पद्धतीने ह्या गुगल स्कॉलर मध्ये देखील अतिशय सुंदर असे ऑप्शन आपल्याला मिळतात. पुन्हा याच्यामध्ये एक गुगल स्कॉलर मध्ये सेव्ह म्हणून ऑप्शन आहे. त्याच्यानंतर जो काही आर्टिकल आहे किंवा मग थिसिस असेल तर याच्याशी रिलेटेड कोणी कोणी वर्क केलेला आहे आणि किती लोकांनी हा जो काही पेपर आहे तर तो सायटेशन केलेला आहे तर ते देखील इन्फॉर्मेशन आपल्याला इथं दिसत असेल. पहा इथं तुम्हाला दिसत असेल की 135 पीपल हॅव ऑलरेडी रीड दिस आर्टिकल. हा जो काही पेपर आहे तर जवळपास 135 लोकांनी ऑलरेडी रीड केलेला आहे, साईट केलेला आहे आणि सायटेशनला आता सध्या कोविड नंतर अतिशय महत्व प्राप्त झालेले. जर की तुमचा पेपर जेन्युइन असेल आणि त्या पेपरमध्ये क्वालिटी असेल तर तुम्हाला ह्या सायटेशन मार्फत पैसे देखील मिळत असतात. जेवढे जास्त लोकांनी तुमचा पेपर रीड केला तर तेवढे पैसे आपल्या अकाउंटला जे आहे तर ते मिळत असतात. मात्र पेपर आपला जेन्युइन असला पाहिजे. इथं सायटेशन आहे, सेव्ह ऑप्शन आहे, रिलेटेड आर्टिकल्स. इट मीन्स you need more article on the same topics. So if you click on the button and then you can get more article related to that your topic. त्याच्यानंतर ऑल 3 व्हर्जन्स आणि त्याचे दुसरे 3 व्हर्जन देखील आहेत तर त्याचे देखील ऑप्शन दाखवत असतं. फॉर एक्झाम्पल मला जर कधी हा जो काही पेपर आहे तर तो मला सेव्ह करायचा आहे तर ते एक सेव्हचं ऑप्शन असतं आणि आपली जी काही प्रोफाईल आहे तर त्या प्रोफाईल मध्ये तर तो आपल्याला आपला पेपर जो आहे तर तो दिसत असतो. फॉर एक्झाम्पल पण मी सेव्ह केलेली आहे. सेव्ह केल्यानंतर मी बॅकला गेलेलो आहे आणि इथं आलेलं आहे माय प्रोफाईल आणि माय लायब्ररी. तर त्या माय लायब्ररी मध्ये ऑलरेडी पण मी जवळपास द कॉन्ट्रीब्युशन ऑफ सायकोलॉजी टू एज्युकेशन ही नावाची फाईल जी आहे तर ती सेव्ह केलेली होती आणि जस्ट रिसेंटली आता तुमच्या समोर मी पॉझिटिव्ह सायकोलॉजी गोज टू स्कूल नावाची जी काही फाईल आहे तर ती देखील सेव्ह केलेली आहे. आणि ही जी सेव्ह केलेली माहिती आहे किंवा सेव्ह केलेली जी काही तुमची पीडीएफ फाईल असेल किंवा बुक्स असेल तर ते तुम्ही कुठेही वापरून त्याचं प्रिंट आउट घेऊ शकतात किंवा मग रीडिंगसाठी देखील हे तुम्हाला युजफुल ठरू शकतं. अशा पद्धतीने जे काही गुगल स्कॉलर आहे तर ते देखील अतिशय इफेक्टिव्हली आपल्याला यूज होत असतं. पुन्हा मी थोडासा प्रयोग केलेला आहे. मेनली नावाचं जे काही सॉफ्टवेअर आहे तर हे अतिशय महत्वाचं सॉफ्टवेअर आपल्याला दिसून येतं. ज्यावेळेस आपण रेफरन्सिंग करत असतो तर रेफरन्सिंग गाईड लोकांसाठी देखील तर त्यांच्यासाठी देखील अतिशय हेडेकचं काम म्हटलं तर ते रेफरन्सिंग आहे. आणि हे मेनले नावाचे जे काही सॉफ्टवेअर आहे तर हे रेफरन्सिंग साठी अतिशय उपयुक्त ठरत असतं. सिम्पली पुट फॅन्टॅस्टिक फ्री टूल्स that make the task of reference a lot too easier to the research scholar. Essentially, you load up the references information into the mainly just once, and the mainly make sure that all of your in the text citation as well as the information it is saved. It is saved in that mainly software. I will show you a small video of that mainly software.
whatever your thing is, we've got the right domain for you. Search the largest selection of domains. See what you find. Your domain name out there. Grab it before it's gone. Find your domain today at सर व्हिडिओ दिसतोय का? godaddy.in. नाही सर. नाही दिसत ना? एक मिनिट. फक्त मला हेल्पला थांबा, कारण ते प्रॉब्लेम येतो आहे त्याला. मला फक्त सांगा की दिसतोय की नाही? हो सर, हो ना. दिसतोय ना? नाही दिसत नाही अजून. नाही का? Different than Mendeley desktop. Mendeley Reference Manager is an open source provided by Elsevier, and it is used to store, organize, share, and cite the research articles. Here we will learn to cite the scholarly articles in a Word document using a Mendeley Reference Manager. First, we will download this new Mendeley Reference Manager. Go to the official website of Mendeley, then download Mendeley Reference Manager. This link is for Windows. If you are using other operating systems, you can use these two links. Now we'll install this. It's very simple. First of all, we'll have to register. Provide your email ID. Provide other information. I have already registered, so I'll skip this step. नाही दिसत ना मॅडम व्हिडिओ? नाही दिसत नाही सर. काही व्हिडिओ प्ले केलाय का तुम्ही? हो हो, एकच मिनिट. Next, go to Tools. Install Mendeley Web Importer. Web Importer for Chrome. Add to Chrome, then add extension. Mendeley icon we can see now. First of all, we need to sign in at this place as well with the same account detail. Welcome. In this video, we'll learn to download Mendeley Reference Manager for Microsoft Word and Mendeley Desktop. We can see from Mendeley Reference Manager is an open source provided by Elsevier, and it. For accessing this plugin, you need to register on Microsoft App Source. I have already registered. Choose your country, and also you need to provide a phone number. Present open in Word. Now Mendeley site plugin we can see in the rightmost. Here we need to sign in with Mendeley account. ठीक आहे सर. Now we'll add few articles in the reference manager from a computer as well as from online sources. Just select the files, drag them, and drop to the reference manager. These references we can see in the Mendeley site plugin in the Word document. Press and refresh this add-in. All right. Now I'll add one reference from online source. Now just open the source that you want to add to your library, Mendeley library. Add to Mendeley. Now this reference has been added, as we can see. Go to Mendeley site and press there. All references are coming now. Now I'll open a new file where I want to cite these references. Go to References, Mendeley site. Just move your cursor at the place where you want to cite the reference. Then choose the particular reference. Insert citation. We can choose more than one reference.
we can change the citation style. Go to citation style and choose the citation style. For printing the references, just move your cursor at the place where you want to print all the references. Then go to add this option, more, insert bibliography, continue. All references are coming. It's very simple. I'll summarize all the steps. First, you will have to install a Mendeley Reference Manager, and also you will have to register. Then you will have to install a web importer as well as a Mendeley site plugin. In all three places, Reference Manager, web importer, and site plugin, you will have to sign in with Mendeley account. Next, you can add references from the computer as well as from the online sources to the Reference Manager. Once you are done, just open the Word file, go to Mendeley site plugin from references, and then choose the references to cite them. That's all. Thanks for watching. 174 Excel formulas. Can you believe it? Yes, now you can use 174. Did you use the wrong citation style in your काळे सर व्हिडिओ दिसला नाही ना? हॅलो नाही सर, व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ दिसला तुमचा पूर्ण. दिसला का? हो, तुम्ही प्ले केला दिसला पूर्ण. व्हिडिओ दिसला सर, पूर्ण दिसला व्हिडिओ. बरोबर, तेच मला फक्त हे या कारण इथं समजत नाही ना चालू आहे की नाही, पूर्ण व्हिडिओ बघितला सर्वांनी. बरोबर, थँक्यू. आपण नेक्स्ट जे आहे तर ते आपल्या शोधगंगेप्रमाणेच मायक्रोसॉफ्ट अकॅडमी सर्च नावाचं जे काही एक सर्च इंजिन आहे, इट इज ऑल्सो व्हेरी हेल्पफुल while doing our PhD. Microsoft Academy Search was a research project and academic research engine retired in 2012. It launched in 2016 as an academic. Microsoft launched as a search tool called Window Live Academy Search in 2006. We can say it that Microsoft Academy Search directly compete with this Shodhganga. It means it is compare to Shodhganga that Microsoft Academy is mostly used by the all over the world. Actually, Shodhganga, it is our Indian product, so it is used in most of in India, but Microsoft Academy, it is used by the all over the world. So here also we can see some information about the how to use Microsoft Academy Search. मी मुद्दामून थोडं प्रॅक्टिकल घेतलं सर, की जेणेकरून थोडं सॉफ्टवेअर विषयी लोकांना माहिती व्हावी. थोडं जे काही सॉफ्टवेअर्स आहेत ऍक्च्युली त्याच्याविषयी माहिती जर कधी असली तर आपल्याला आपला डेटा कलेक्शनसाठी एकदम इझिली आपण ऍक्सेस होऊ शकतो. हे जे काही मायक्रोसॉफ्ट अकॅडमी आहे तर याचं हे होम पेज आहे. या होम पेजवरनं देखील आपण आपलं जे काही थिसिसशी रिलेटेड जे पण कंटेंट असेल तर तो कंटेंट आपण सिलेक्ट करू शकतो किंवा काढू शकतो. इथं त्यांनी त्यांच्याशी रिलेटेड जे काही रिसर्च टॉपिक आहेत तर ते याच्यामध्ये दिलेलं आहे रिसर्च मध्ये. त्याच्यानंतर इथं ब्लॉग्स अँड प्रोडक्ट्स त्यांनी त्यांच्या साईटवर दिलेले आहेत. आणि ही मायक्रोसॉफ्ट जे काही अकॅडमी आहे तर त्याचं होम पेज आहे. ऍक्च्युली जर कधी आपण प्रॅक्टिकली जर कधी सर्वच घेतलं तर आपल्याला खूप वेळ होऊन जाईल, म्हणून फक्त एक
इन्फॉर्मेशन म्हणून तुम्हाला हे होम पेज याचं मायक्रोसॉफ्ट वर्डचं आपण ओपन केलेलं आहे. तर याच्या थ्रू देखील आपला जे काही डेटा अनालिसिस आहे, आपलं रेफरन्सिंग असेल किंवा मग थिसिस लिखाण करत असणार जे पण डेटा कलेक्शन आहे तर ते ह्या साईट इन्फॉर्मेशन आहे thesis साठी युजफुल होऊ शकते. हे जे काही सॉफ्टवेअर आहे, इट इज ऑल्सो व्हेरी ऑथेंटिक सॉफ्टवेअर विच इज यूज बाय दी all in the world. And the last one is SSRN. देखील हे सॉफ्टवेअर देखील अतिशय महत्वाचं आहे. ऍक्च्युली इट इज यूज इन सोशल सायन्स रिसर्च नेटवर्क. Other are multiple, they are used in multi-purpose uses, but this SSRN, it is specifically used for the social science research network, is the number of one research respiratory in the world with the network that the span across the multiple disciplines. This research network are micro communication where researcher come together to share their researcher. The SSRN, it is also used to e-library. It is also called as a e-library. याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत को होस्ट म्हणून 38,000 ऑथर जे आहेत तर त्यांनी त्यांचे कॉन्ट्रीब्युशन जे आहे तर ते दिलेलं आहे. आणि जवळपास नियर अबाउट 8 lakh abstract were also added in this SSRN software. It is also very useful software. याचा देखील एक छोटासा डेमो आपण पाहूया. This is the home page of SSRN. हे जे काही SSRN आहे तर याच्या मार्फत जे काय आहे, इन सर्च जस्ट राईट अ कीवर्ड ऑफ युअर रिसर्च वर्क, यू कॅन get the information or the data or the paper from this site also. This is a product service. सबस्क्राईब करण्यासाठी आहे. सबमिट अ पेपर. समजा फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एकदम क्वालिटीचा पेपर असेल तर तो देखील आपण इथे सबमिट करू शकतो आणि आपलं देखील सायटेशन जे काय आहे लेवल ती वाढवू शकतो. मात्र याच्यासाठी आपल्याला साइन इन होणं अत्यंत महत्वाचं आहे किंवा तुम्हाला आपल्याला आपला अकाउंट जो आहे तर तो क्रिएट करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. इट मीन्स इट नीड्स सम इन्फॉर्मेशन रिगार्डिंग to the researcher, because in this online age of online, many peoples are taking information from the online and just pasting on their pages and published it, or even many people do their research like that. म्हणजे की इथनं इन्फॉर्मेशन काढायची आणि ती इन्फॉर्मेशन जशी तशी कॉपी पेस्ट करायची आणि ते त्याच्या मार्फत जे काय आहे तर ते PhDच्या डिग्र्या देखील लोक मिळवत आहेत. आणि त्याच्यासाठी त्यांना हे जे काही सॉफ्टवेअर आहे तर याच्यासाठी काही इन्फॉर्मेशन आपल्याकडनं मागून घेत असतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुमचा अकाउंट जो आहे तर तो द्यावाच लागेल. आणि अकाउंट दिल्यानंतर तर इथं आपल्याला आपली सर्व इन्फॉर्मेशन, तुमचं नाव असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, ऑल टाइप ऑफ इन्फॉर्मेशन दे हॅव गेट फ्रॉम अस. अँड त्याच्याचमुळे ही जी काही साईट आहे तर ती शोधगंगापेक्षाही ऑथेंटिक मानली जात असते. SSRN ही सोशल सायन्स मधली सर्वात महत्वाची साईट म्हणून देखील हिच्याकडे पाहिलं जात असतं. इथं सर्च नावाचं इथं एक सर्च आहे. तर इथं जर कधी आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सोशल सायन्स रिलेटेड किंवा इतर टॉपिक जे आहे सोशल सायन्स मधले तर ते कीवर्ड टाकल्यानंतर देखील इथं तुम्हाला तुमच्या टॉपिकशी रिलेटेड मटेरियल जे आहे तर ते यू कॅन गेट डाउन फ्रॉम हियर. दिस इज द
proper website of SSRN. Again, I would like to go to my screen. हे टिकत नाही होते ना काळे सर? हो सर. Actually, this is the here are some other famous database for research articles in literature. AMS नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, ते देखील यूज होत असतं. अॅन्युअल रिव्ह्यू नावाचं सॉफ्टवेअर आहे, तर ते देखील यूज होत असतं. ASME डिजिटल कलेक्शन नावाचं सॉफ्टवेअर आहे. Cambridge Core Chemical Abstract Service, it is generally used in the science. Coherence Library नावाचं सॉफ्टवेअर आहे. E-book Academy Collection, EBISCO Database, Discovery Service, E-book, Point of Care Product, Dynamate and the Journal Collection, EBISCO Information Services, Economic and Political Weekly, Elsevier नावाचं सॉफ्टवेअर आहे. इंडियन सायटेशन इंडेक्स आहे. इंडियन जर्नल आहे. पोर्टलँड प्रेस प्रोजेक्ट इल्युसिड नावाचं सॉफ्टवेअर आहे. हे सर्व सॉफ्टवेअर जे आहेत तर तुम्हाला आपला डेटा कलेक्शनसाठी अत्यंत महत्वपूर्ण भूमिका बजावत असतात. याच्यामध्ये पुन्हा आपण जे काही पहिला स्टेप आहे, तर पहिल्या स्टेप मधला थिसिस रिलेटेड आपण वर्क पाहिलं. मात्र इथं जर कधी तुम्ही पाहिलं तर कंटेंट सर्च नावाचं एक पुन्हा सॉफ्टवेअर आहे. तर ह्या कंटेंट सर्च मध्ये आपल्याला आपल्या टॉपिकशी रिलेटेड जे काही कंटेंट आहे तर ते आपण इथनं घेऊ शकतात. फक्त एक कीवर्ड जरी टाकलं, एक साधा कीवर्ड जरी तुम्ही यूज केली तरी देखील तुम्हाला ह्या कंटेंट सॉफ्टवेअर मध्ये सर्व इन्फॉर्मेशन जी आहे तर तुम्ही देऊ शकतात, मिळवू शकतात. इथं पाहू शकतात की इट इज द होम पेज ऑफ द कंटेंट सर्च सॉफ्टवेअर. हेअर द ऑप्शन ऑफ सर्च अँड हेअर ऑल्सो यू हॅव टू गो थ्रू द लॉग इन. मी बाकीचे सॉफ्टवेअर लॉग इन याच्यामुळे केलं नाही की माझे पण जे काही कॉम्प्युटरची मेमरी आहे तर ती फुल होईल, तर त्याच्यामुळे मी बाकीचे सॉफ्टवेअर डाउनलोड करून लॉग इन केलेले नाहीत. आय हॅव जस्ट टेकन द वेबसाईट ऑर द link of that software in my PPT. So you can use it with login option. मात्र इथं तुम्ही काही हे पाहू शकतात की कशा पद्धतीने हे जे काही सॉफ्टवेअर आहे तर ते दिसतं आहे. तर याच्यामध्ये हे इथं वरती ऑप्शन आहेत, त्यांचं साईटचं नाव दिलेलं आहे, लर्न, डॉक्युमेंटेशन, ट्रेनिंग, त्याच्यानंतर हे सर्व त्यांचं ऑप्शन आहेत, असेसमेंट, शो वगैरे जे काही आहेत. मात्र तुम्हाला ज्यावेळेस हे सॉफ्टवेअर यूज करायचं असेल तर रजिस्ट्रेशन इट इज रिक्वायर्ड, इट इज मॅन्डेटरी. विदाउट रजिस्ट्रेशन यू कॅन नॉट डू एनिथिंग इन द कंटेंट सर्च सॉफ्टवेअर. This is also very useful software. If you want just a content, म्हणजे की समजा फॉर एक्झाम्पल माझा पीएचडीचा थेसिस जर कधी एखादी सायकोलॉजी रिलेटेड असेल तर मी जरी नुसती सायकोलॉजी हा शब्द टाकला तर सायकोलॉजीशी रिलेटेड जेवढे टॉपिक्स ह्या कंटेंट सर्च वर अपलोडेड आहेत तर ते सर्व तुम्हाला ते त्यांची जी काही साईट आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे नुसतं चाइल्ड सायकोलॉजी जरी हा शब्द टाकला तर चाइल्ड सायकोलॉजीवर जेवढ्या लोकांचं पीएचडी झालेलं आहे किंवा ज्या ज्या लोकांनी सिनॉप्सिस जमा केलेला आहे किंवा मग MRP जमा केलेला आहे किंवा मग रिसर्च पेपर असतील तर सर्वच सर्व तुम्ही ह्या एका कीवर्ड वरनं, कंटेंटशी रिलेटेड वरनं हा जो काही कंटेंट रिलेटेड सॉफ्टवेअर आहे तर याच्यावरनं तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि माहिती घेऊ शकतात. तुमच्या पीएचडी साठी अत्यंत पूरक असा हा सपोर्टिव्ह आहे जे काही कंटेंट रिलेटेड सॉफ्टवेअर आहे. पण नेक्स्ट आहे लिटरेचर ट्रेकिंग नावाचं पुन्हा एक सॉफ्टवेअर मी इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लिटरेचर ट्रेकिंग मध्ये लिटरेचर सर्च प्रोव्हाइड नॉट ओनली अन ऑपॉर्च्युनिटी टू द लर्नर मोर अबाउट गिवन टॉपिक बट प्रोव्हाइड
insight on how to topic was studied by the previous analysis. It is help to interpret ideas, detect shortcoming and recognize opportunities. हे जे काही लिटरेचर ट्रॅकिंग नावाचं सॉफ्टवेअर आहे तर हे देखील अत्यंत महत्वाची भूमिका बजावत असतं. तुम्हाला तुमचं जो काही थिसिस विषयी किंवा मग तुमच्या टायटल विषयी आयडियाज क्लिअर नसतील तर तुम्ही यू कॅन गेट द आयडियाज फ्रॉम दिस लिटरेचर ट्रॅकिंग. त्याचं नावच दाखवत आहे की काहीतरी ट्रॅक करत आहे, काहीतरी सर्च करत आहे. तर याच्या मार्फत तुम्ही तुमचे जे काही लिटरेचरशी रिलेटेड किंवा तुमच्या टायटलशी रिलेटेड जे काही टॉपिक आहेत तर ते तुम्ही ट्रॅकिंग करू शकतात आणि मिळवू शकतात. याचं पण आपण एक त्याचं होम पेज पाहूया. जर वेळ असेल तर आपण त्याच्याविषयी माहिती पण घेऊया. एक अर्धा तास बाकी आहे. ठीक आहे. दिस इज द होम पेज. दिसतंय का सर? होम पेज नाही आलंय सर. Yes, this is the literature tracking Oh, software. yes, आलंय. This is the homepage of that software. Here also you have to log in. You have to log or you have to create your own account. Without creating account, it is not access you. याला तुम्हाला कुठलाही लॉग इन करण्याआधी तुम्हाला तुमचा अकाउंट जो आहे तर ह्या सॉफ्टवेअर लिटरेचर ट्रॅकिंगवर तुम्हाला क्रिएट करावा लागेल. तेव्हा तुम्हाला हे जे काही सॉफ्टवेअर आहे तर ते प्युअरली यूज करता येऊ शकतं. प्रायमरी बेसिसला आपण याला यूज करू शकतो. मात्र ज्यावेळेस आपल्याला आपला टायटलशी किंवा थिसिसशी रिलेटेड वर्क करायचं असेल, त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर तुम्हाला लॉग इन हे जे काय आहे तर ते मस्ट आहे. विदाउट लॉग इन जे आहे तर ते हे सॉफ्टवेअर तुम्हाला ऍक्सेस करणार नाही. हे इथं त्यांचे सोर्सेस आहेत. हे त्यांच्या वेबसाईटचे वेगवेगळ्या लिंक त्यांनी दिलेल्या आहेत. याच्या मार्फत आपण आपली जी काही इन्फॉर्मेशन घेऊ शकतो. गुगल स्कॉलर, स्कोपस हे जे काही जर्नल्स असतात, स्कोपस जे आहे तर ते इंडियामध्ये स्कोपसला सायटेशन जे आहे तर ते जास्त असतं. स्कोपस मध्ये देखील लोक आपले पेपर पब्लिश करत असतात. आणि ह्या स्कोपसला जर कधी तुम्ही क्लिक केलं तर स्कोपस मध्ये जे पण तुमचे असे टॉपिक असतील तर ते देखील ह्या स्कोपस मध्ये ज्यांनी पब्लिश केलेले टॉपिक असतील तर ते तुम्हाला दिसतील. स्प्रिंगर लिंक आहे, NSB आहे, वेगवेगळे बरेच जर्नलचे जे नावं त्यांनी दिलेलं आहे हे तुम्ही त्याच्यावरनं तुमचं जे काही टॉपिक आहे तर ते काढू शकतात. ही देखील एक ऑथेंटिक साईट मानली जात असते. याच्या मार्फत तुमचा टॉपिक आणखी हेल्दियर होऊ शकतो. एकदम बढ़िया. माझी स्लाइड दिसते सर? Yes, sir.
सर आपण म्यूट आहात. ओके. कोविड नंतर सर्वात इफेक्टिव्ह डेटा कलेक्शनचं जे काही सॉफ्टवेअर आहे तर ते गुगल फॉर्म आहे आणि ह्या गुगल फॉर्म मार्फत आपल्याला कुठल्याही टाईपची इन्फॉर्मेशन जी आहे तर ती कलेक्ट करता येते. इवन दो आपण इंडियामध्ये राहून फॉरेनच्या युनिव्हर्सिटीज असतील किंवा फॉरेनचे जे काही प्रोफेसर्स असतील तर त्यांच्याकडनं देखील ही गुगल फॉर्मवरनं इन्फॉर्मेशन कलेक्ट करता येते. आणि डेटा कलेक्शन मधलं सर्वात महत्वाचं आणि अत्यंत उपयोगी ठरणारं एक गुगल फॉर्म हा सॉफ्टवेअर आहे. इवन दो आपण आता जे काही वेबिनार आपण कंडक्ट केलेला आहे ह्या वेबिनार कंडक्ट करत असताना देखील गुगल फॉर्मचा यूज करून जे पण लोक रिसर्च स्कॉलर आहेत किंवा मग पार्टिसिपंट आहेत दे आर फिल अप दॅट गुगल फॉर्म अँड दे प्रोव्हाइड होल इन्फॉर्मेशन रिगार्डिंग दी वेबिनार. वेबिनार विषयी सर्व इन्फॉर्मेशन आपण गुगल फॉर्म मध्ये भरून दिलेलं आहे. आपलं नाव असेल, आपला ईमेल आयडी असेल, आपला ऍड्रेस असेल, आपलं क्वालिफिकेशन असेल, हे सर्व दिलेला आहे. अँड हा जो काही गुगल फॉर्म आहे तर हा देखील अत्यंत महत्वाचा आपल्याला डेटा कलेक्शन साठी युजफुल ठरत असतो. एक माइट बी मी एक आता जे एक आणि ह्या इंटरनॅशनल कॉन्फरन्ससाठी मी एक गुगल फॉर्म तयार केलेला होता. ऍक्च्युली प्रॅक्टिकली सर्वांनाच माहिती आहे गुगल फॉर्म विषयी, तर याच्यामध्ये एक ईमेल आयडी आहे, फुल नेम आहे, युअर कॉलेज नेम आहे, त्याच्यानंतर विल यू अटेंड द ऑप्शन आहे तर ते ऑप्शन मल्टिपल चॉईसचे ऑप्शन असतात, डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे ऑप्शन असतात किंवा मग असेल तर फाईल देखील आपण ह्या सॉफ्टवेअर वरनं मागू शकतो. गुगल फॉर्म विषयी एक जस्ट मिनिट आपण गुगल फॉर्म पण एक प्रॅक्टिकली पाहूया एक छोटासा. दिसते का सर किती स्क्रीन? स्क्रीन दिसते आहे माझी? नाही सर, नाही दिसत. नाही सर, नाही. जस्ट मिनिट. झाडून आता सर? येस सर, दिसतंय. ओके ओके ओके. हा आपला गुगल ड्राईव्ह आहे. ह्या गुगल ड्राईव्ह वरनं आपण आपला जो काही गुगल फॉर्म आहे तर तो क्रिएट करू शकतो. इवन दो आपण त्याला गुगल फॉर्म तयार झाल्यानंतर सर्टिफिकेट देखील इथनं एक आपण इश्यू करत असतो. फॉर एक्झाम्पल हा आपला गुगल फॉर्म आहे. हा गुगल फॉर्म इथनं आपण क्रिएट करू शकतो. ब्लँक नावाचं जे काही ऑप्शन येतं इथनं आपण आपला गुगल फॉर्म जो आहे तर तो क्रिएट करू शकतो. the major title you can write here and the minor information you can give here from the description. अशा पद्धतीने इथं हा तुम्ही गुगल फॉर्म तयार केलेला समजा एक आपण उदाहरण घेऊया. हे ऑप्शन आहे. ऑप्शन आल्यानंतर नेक्स्ट जर कधी समजा फॉर एक्झाम्पल इथं मी लिहिलेलं आहे युअर नेम, तर ते आपल्याला विचारत असतं की कोणत्या टाईपमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे आहे. शॉर्ट आन्सर पाहिजे आहे, पॅरेग्राफ पाहिजे आहे, मल्टिपल चॉईस पाहिजे आहे, चेकबॉक्स पाहिजे, ड्रॉप डाऊन पाहिजे, फाईल अपलोड पाहिजे आहे, लाईन स्केल, मल्टिपल चॉईस, ग्रीड, टेक्स्ट ब्रिज, लॉट ऑफ टाईप ऑफ ऑप्शन्स आर देअर आणि तुम्ही कुठलंही एक ऑप्शन इथे टाकू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर कधी नाव मागवायचं असेल तर ते शॉर्ट आन्सर मध्ये ते येईल. हे शॉर्ट आन्सर आलं. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल तुम्हाला रिक्वायर्ड आहे काही इन्फॉर्मेशन किंवा नॉट रिक्वायर्ड आहे तर ते देखील तुम्ही करू शकता. तिथे एक ऑप्शन आहे. रिक्वायर्ड केल्यानंतर तुम्हाला द आन्सर इट इज इसेन्शियल टू गिव्ह यू.
याचं जे काही उत्तर आहे तर तुम्हाला देणं अत्यंत भाग आहे. त्याच्यानंतर इथं जे काय आहे तर ते सेकंड क्वेश्चन तयार करण्यासाठी एक प्लसचं चिन्ह आहे. तर हे प्लसचं चिन्ह दाबल्यानंतर तुम्हाला सेकंड ऑप्शन जो आहे तर तो ओपन होत असतो. पुन्हा आपण जाऊया, मल्टिपल चॉईस घ्यायचं आहे किंवा मग समजा फॉर एक्झाम्पल मी मल्टिपल चॉईसचं ऑप्शन घेतलं तर मल्टिपल चॉईस मध्ये मी म्हटलं की डू यू नीड मी प्रश्न विचारलाय, डू यू नीड सर्टिफिकेट्स. तर इथं आपल्याला ऑप्शन जे आहे तर ते इथं देता येतील, येस किंवा नो नावाचं. समजा इथं मी लिहिलं येस, नेक्स्ट लिहिलं नो, पुन्हा तुम्ही दुसरं पण काही टाकू शकता जर कधी समजा तुम्हाला ती इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड असेल तर. अशा पद्धतीने आपण जे काय आहे तर ते येस नो टाईपचे क्वेश्चन, मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन देखील इथं विचारू शकतात. हा एक पुन्हा याला रिक्वायर्ड नॉट रिक्वायर्ड तुमच्यावर डिपेंड करते की काय घ्यायचं किंवा रिक्वायर्ड घ्यायचं किंवा नाही घ्यायचं. फॉर एक्झाम्पल मला आता इथं रजिस्ट्रेशन केलेलं आहे लोकांनी, मात्र त्यांची फीज जी आहे तर ती मला पाहिजे आहे. फी पाहिजे असेल तर आपल्याला तिथं ड्रॉप युअर स्क्रीनशॉट नावाचं आपण एक ऑप्शन टाकलं. टाकल्यानंतर इथं आपल्याला पुन्हा ऑप्शन विचारतात ते की तुम्हाला काय पाहिजे. तर आपण इथं म्हणू की फाईल अपलोडेड. फाईल अपलोडेड नावाचं ज्यावेळेस ऑप्शन येतं तर त्यावेळेस इथं आपल्याला कंटिन्यू लिहावं लागतं. कंटिन्यू लिहिल्यानंतर ते ती फाईल जी आहे तर ती कोणत्या टाईपची फाईल अपलोड करायची ते देखील आपल्याला विचारतं. मॅक्झिमम नंबर ऑफ फाईल्स, मॅक्झिमम फाईल साईज, किती MB किती GB ची फाईल हवी आहे ते देखील आपल्याला ऑप्शन विचारतं. आणि त्याच्यानुसार तुम्ही समजा आपण डॉक्युमेंट म्हटलं, PDF फाईल पण आपण ऑप्शन देऊन दिलं आणि इमेज, हे 3 ऑप्शन दिल्यानंतर हा जो काही क्वेश्चन आहे, हे जे काही ऑप्शन आहे तर याला मात्र रिक्वायर्ड करावं लागतं. कारण समजा फॉर एक्झाम्पल इन द लास्ट मंथ आय हॅव कंडक्टेड अन इंटरनॅशनल कॉन्फरन्स अँड वन ऑप्शन वॉज देअर, इट वॉज रजिस्ट्रेशन फी इज रिक्वायर्ड. जर कधी समजा मी रजिस्ट्रेशन फीची स्लिपचं रिक्वायर्ड केलं नसतं तर माइट बी माझ्याकडे जवळपास 1000 पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झालं असतं. मात्र रजिस्ट्रेशन फी रिक्वायर्ड केल्यामुळे माझ्याकडे जवळपास 300-350 रजिस्ट्रेशन झाले. जेणेकरून ते रिक्वायर्ड मध्ये तर त्यांना जे काही स्क्रीनशॉट आहे तर तो टाकावा लागतो. आणि टाकल्यामुळे काय होतं की जास्त ज्याला गरज नाही तर तो देखील याचा यूज केला असता, मात्र पैसे लागतात म्हणून तिथं लोकांनी रजिस्ट्रेशन कमी केलं. म्हणजेच की हे जे काही ऑप्शन आहे रिक्वायर्डचं, हे अत्यंत महत्वाचं ऑप्शन आपल्यासाठी ठरत असतं. आणि याच्या मार्फत आपण जो काही डेटा आहे तर तो डेटा कलेक्शन खूप महत्वाचं आणि फायदेशीर ठरत असतं. मी आधी पण सांगितलं की आपल्याला इंडियामध्ये राहून आपण फॉरेनची इन्फॉर्मेशन घेऊ शकतो. मी तीच टेक्निक आता देखील इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये आम्ही इंडोनेशिया सोबत कोलॅबरेशन मध्ये कॉन्फरन्स घेतली आणि त्या कॉन्फरन्स मधले जवळपास 79 Indonesian people have done their registration with the help of that Google form. या गुगल फॉर्म मार्फत 79 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांची सर्व डेटा माझ्याकडे आज अवेलेबल आहे. ज्यावेळेस माझ्याकडे न्याय केलं आणि विचारेल की बाबा तुम्ही इंडोनेशिया सोबत कोलॅबरेशन केलं तर तुमच्याकडे डेटा कोणता आहे, तर माझ्याकडे एक्सेल सीट मध्ये हा जो काही डेटा आहे तर तो अवेलेबल आहे. आणि याची आपण एक्सेल सीट देखील तयार करू शकतो, लिंक देखील तयार करू शकतो. पण आता हा फॉर्म कसा तयार झाला तर हे देखील आपण यू कॅन सी हिअर, यू कॅन व्ह्यू हिअर. हे तुम्ही दिलेले आपण घेतलेले हे ऑप्शन आहेत, या ऑप्शन वरनं आपल्याला हा जो काही गुगल फॉर्म आहे तर तो तयार झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याला पाहू शकतो. फॉर एक्झाम्पल रिस्पॉन्स किती आले तर ते रिस्पॉन्स देखील आपण इथं लिंक तयार झाल्यानंतर, सेंड झाल्यानंतर रिस्पॉन्स देखील पाहू शकतो. इवन दो याच्यामध्ये सर्वात महत्वाचा मला आवडलेला जो काही
फीचर आहे, तर तो फीचर असा आहे की फॉर एक्झाम्पल माझ्याकडनं एखादी क्वेश्चन राहून गेला, एखादी मला रिक्वायर्ड असणारी इन्फॉर्मेशन राहून गेली, लिंक तयार होऊन गेली आणि 8 दिवस झाले त्या लिंकला ती स्प्रेड झाली, व्हायरल झाली, मात्र मला नंतर लक्षात आलं की मला तो प्रश्न अत्यंत आवश्यक होता. तर मी जर कधी त्याच लिंकमध्ये पुन्हा ते ऑप्शन टाकला, तो क्वेश्चन टाकला, तर ऑटोमॅटिकली रिवाइज होऊन जाते, त्या लिंकमध्ये ऑटोमॅटिकली रिवाइज होऊन जातं आणि तो जो काही डेटा आहे तर त्याच्यापासून पुढे तर तो कलेक्ट होऊन जातं. फॉर एक्झाम्पल मी माझी लिंक गेलेली आहे हैदराबादला आणि हैदराबादला गेल्यानंतर ती लिंक मध्ये मला नंदुरबारहून तिला त्या लिंक मध्ये मला हेराफेरी करायची वगैरे, त्याच्यामध्ये काहीतरी टाकायचं आहे. ऑलरेडी हैदराबादला गेलेली लिंक आहे, तर त्याच्यामध्ये मी इथनं जरी एखादे ऑप्शन टाकला तर ते त्या हैदराबादच्या लिंक मध्ये ऑटोमॅटिकली ते सेव्ह होऊन जाईल. मात्र समजा आजच्या डेट पासून जो पण ती लिंक फिलअप करेल तर त्याला ते ऑप्शन दिसेल. हा अत्यंत महत्वाचा फीचर्स हे गुगल जे काही फॉर्म आहे याच्यामधला आहे आणि याच्या मार्फत आपण डेटा जो आहे तर तो इझिली कलेक्ट करू शकतो. याच्यामध्ये सेंड नावाचं ऑप्शन आहे. इथं आपण सेंड केल्यानंतर आपल्याला इथं लिंक जे आहे तर ती ही लिंक क्रिएट झाली. लिंक क्रिएट झाल्यानंतर इट इज व्हेरी लॉंग लिंक, सो यू कॅन मेक इट शॉर्टर URL इज देअर. मोठी लिंक होती तर तिला एकदम शॉर्ट करून घेतली. तिला मी इथं कॉपी करतो आहे. कॉपी करून मग मला समजा फॉर एक्झाम्पल कुणाला तरी पाठवायचं असेल तर मी काय करेल की इथं एखादा जो काही कोणी असेल तर त्याला व्हॉट्सअप वगैरे किंवा मग ईमेलद्वारे ही जी काही लिंक आहे तर ती पाठवू शकतो. पाठवल्यानंतर पुन्हा हा जो काही डेटा आहे तर तो डेटा अनालिसिस देखील होत असतो. हा जो काही डेटा आहे तर आपण पाहूया डेटा कशा पद्धतीने अनालिसिस होतो आपण पाहू. एकच मिनिट मला. सर हे दिसतंय का 2 days इंटरनॅशनल कॉन्फरन्स? नाही सर. नाही दिसत ना. आता दिसते सर? हो सर. ओके. हा मी डेटा जो आहे तर तो हा कलेक्ट केलेला ह्या गुगल फॉर्म मध्ये आहे. ऍक्च्युली एकच मिनिट. ही एक कॉन्फरन्स लिंक तयार केलेली होती मी आणि ह्या लिंक मार्फत मी डेटा मागवलेला होता. तर मला इथं मिळालेला आहे 72 रिस्पॉन्स मिळालेले आहेत आणि मला जर कधी फॉर एक्झाम्पल ह्या रिस्पॉन्सला पाहायचं असेल तर ही इथं स्प्रेडशीट एक्सेल शीट देखील आपली तयार होत असते. त्या एक्सेल शीट मध्ये सर्व इन्फॉर्मेशन जी आहे तर ती आपल्याला अवेलेबल झालेली असते. लेट अस सी. ही इन्फॉर्मेशन सर्व जी आहे तर ती ही एक्सेल मध्ये मला मिळालेला आहे. इट इज द इन्फॉर्मेशन फ्रॉम द इंडोनेशियन पीपल हु हॅव रजिस्टर्ड हिअर इन दॅट इंटरनॅशनल कॉन्फरन्स. त्याच्यानंतर याचा अनालिसिस देखील असतो ह्या अशा पद्धतीने की किती लोकांनी कोणतं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नेम ऑफ द कॉलेज,
त्याच्यानंतर डेजिग्नेशन किती लोक, प्रिन्सिपल किती लोक आहेत, प्रोफेसर्स किती आहेत, असोसिएट प्रोफेसर किती आहेत, असिस्टंट किती आहेत, रिसर्च स्टुडंट किती आहेत, पीजी स्टुडंट किती आहेत, हे सर्व हा जो काही डेटा आहे तर ते आपल्याला दिसत आहे. 47.2% हे रिसर्च स्टुडंट लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 25% जे काही रजिस्टर्ड आहेत तर त्यांनी असिस्टंट प्रोफेसर आहेत आणि जवळपास पीजी स्टुडंट 19% पीजी स्टुडंट आहेत. अशा पद्धतीने हा डेटा अनालिसिस देखील तुम्हाला गुगल फॉर्म मध्ये मिळून जात असतो. सब्जेक्ट नुसार देखील हा डेटा आलेला आहे की सब्जेक्ट मध्ये कोणत्या सब्जेक्टला किती लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ही सर्व जे काही आहे डेटा अनालिसिस इथं गुगल फॉर्म मध्ये मिळत असतो. हा एक गुगल फॉर्म असं म्हटलं जाईल की डेटा कलेक्शन मधलं हे वरदान जरी म्हटलं तरी चालेल, कारण याच्या मार्फत आपण खूप सारा जो काही डेटा आहे तर तो आपल्याला अवेलेबल करता येऊ शकतो, अवेलेबल करू शकतो. बस नेक्स्ट जो आहे तर तो गुगल फॉर्म नंतर सर्वे मंकी नावाचं जे काही एक सॉफ्टवेअर आहे तर हा देखील 20 मिलियन पीपल जवळपास याचा सर्वे मंकीचा यूज ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये करत असतात. आणि हा गुगल फॉर्म पेक्षाही इंडियामध्ये गुगल फॉर्म सिम्पल असल्यामुळे आपले लोक जास्त यूज करत असतात. मात्र सर्वे मंकी जो आहे तर तो ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वे मंकीचा जो काही यूज आहे तर तो होत असतो. झालेला आहे. तर हा सर्वे मंकी हे देखील अत्यंत महत्वाचं सॉफ्टवेअर म्हटलं जात असतं याच्यामधलं डेटा कलेक्शन साठी. यूज ऑफ ICT पहिली स्टेप साठी आपण हे बाकीची इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. आणि सेकंड स्टेप जे असते तो व्हाईल अवर डेटा इज कलेक्टेड वी हॅव रिटन अवर रफ thesis, then we have to analyze our data. आपल्याला आपला डेटा जो आहे तर तो अनालिसिस करावा लागत असतो. आणि सर्वे मेथड असेल किंवा इतर जे काही एज्युकेशनल जे काही मेथड आहेत, सायकोलॉजिकल मेथड आहे तर याच्यामध्ये सायकोलॉजीचे सब्जेक्ट असतील, डिफेन्सचे असतील, लिटरेचरमध्ये डेटा अनालिसिस हा फारसा उपयोगी पडत नाही. मात्र एज्युकेशन किंवा मग इतर जे काही सायंटिफिक बेस जे काही डेटा आहे तर याच्यासाठी डेटा अनालिसिस जी कन्सेप्ट आहेत अत्यंत महत्वाची असते. याच्यामध्ये SPSS सर स्क्रीन दिसते ना माझी? येस सर, दिसते. ओके. मी तिला मुद्दाम स्मॉल करून ठेवलेले आहे. SPSS नावाचं जे काही एक सॉफ्टवेअर आहे तर ते देखील यूज होत असतं. SPSS याच्या मार्फत आपला जो काही क्वालिटेटिव्ह डेटा आहे तर तो SPSS मध्ये एकदम सिम्प्लिफिकेशनने एकदम सिंपल पद्धतीने SPSS आपल्याला डेटा जो आहे तर तो अनालाइज करत असतो. आपल्याकडे वेळ कमी आहे, नाही तर मी सर्व जे काही लिंक आहेत तर त्या 1-2 मिनिटाच्या बनवलेल्या होत्या. SPSS आहे आर फाउंडेशन फ्रॉम स्टॅटिस्टिक कम्प्युटिंग नावाचं जे काही एक सॉफ्टवेअर आहे. मॅटालॅब नावाचे एक सॉफ्टवेअर आहे. ऍक्च्युली इट इज युज्ड इन मॅथमॅटिकल वर्क्स. मायक्रोसॉफ्ट एक्सेल आहे. त्याच्यानंतर मिनी टॅब नावाचं आहे. ग्राफिक पॅड जे आहे तर ते आहे. पुन्हा SAS नावाचं. हे असे एकूण बरेच सॉफ्टवेअर जे आहेत तर ते डेटा अनालिसिस साठी युजफुल ठरत असतात. क्वांटिटेटिव्ह डेटासाठी देखील बरेच सॉफ्टवेअर आहेत. तर मी जवळपास 5-6 सॉफ्टवेअरचा इथं जे काय आहे तर ते लिंक घेतलेल्या होत्या. मॅडम जर कधी नेक्स्ट टाइम कुठं संधी दिली तर निश्चितपणे हा जो काही टॉपिक आहे तर ते मी डीप मध्ये 2-3 तासामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. ऍक्च्युली हा खूप वास्ट टॉपिक होता. मला असं वाटत होतं की छान झालं. थँक्यू. लास्ट वन जो आहे तो ऍप्लिकेशन ऑफ ICT इन पोस्ट डेटा अनालिसिस होता. तर याच्यामध्ये प्लेगरिझम जे आहे तर ते सॉफ्टवेअर यूज करून तुम्ही आपल्या घरच्या घरी जे आहे तर ते प्लेगरिझम चेक करू शकतात. आणि लास्ट जे काही ICT आपल्याला युजफुल ठरत असतं तर ते आहे ईमेल ID. पूर्वी जे
मॅडमची पीएचडी झाली असेल किंवा इतर ज्यावेळेस पीएचडी पूर्वी झाल्या होत्या, तर पीएचडी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला आपला जो काही थिसिस असेल किंवा सिनॉप्सिस असेल तो हार्ड कॉपी पोस्ट मार्फत जायची. मात्र आता सध्याच्या मॉडर्न एज मध्ये ईमेल आयडी एकदम महत्वाची भूमिका बजावत आहे. एका क्लिकवर आपल्या जो काही रेफरी असेल किंवा मग इतर जे काही लोक असतील तर त्याच्या एका क्लिकवर मेल जातो आणि तो लगेच कन्सेंट देखील देत असतो, रिप्लाय देखील देत असतो आणि सेकंड मोमेंटला त्याचा कन्सेंट येऊन जातो आणि एका 8 दिवसामध्ये तो त्याचं जे काही थिसिस आहे 8-15 दिवसामध्ये जर कधी तो एक्सपर्ट असेल, चांगला हेल्पफुल असेल तर लगेच तो जो काही आहे तर तो थिसिस आपल्याला रिप्लाय करत असतो. इवन दो कोविड नंतर व्हायवा आणि प्री व्हायवा देखील ऑनलाईन झालेला आहे. म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जो आहे तर तो बऱ्यापैकी आपल्यासाठी महत्वपूर्ण भूमिका बजावत आहे. तर टॉपिक खूप व्हास्ट होता. पाहिजे तसं मला वाटत नाही की मी त्याला न्याय देऊ शकलो. मात्र मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मॅडमचं आणि सर्व स्टाफचं मी आभार व्यक्त करतो. थँक्यू. धन्यवाद सर. 2-3 मिनट है अपने को. किसी को कोई प्रश्न होगा तो पूछ सकते हैं आप. चैट बॉक्स में भी डाल सकते हैं या बोल भी सकते हैं. 1 या 2 प्रश्न लिखने आप. हॅलो सर. हाँ बोलिए मॅम, बोलिए. मला सरांना प्रश्न विचारायचा होता. गुगल फॉर्मवर सरांनी सांगितले की सर्टिफिकेट पण बनवता येतं. त्याच्यासाठी जी काय मॅम. प्रोसिजर आहे? मॅडम तिथं एक ऑप्शन असतं मॅडम, ईएम सॉफ्ट सर्टिफिकेट असं काहीतरी असतं. तर त्याला जर कधी आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तिथं वेगवेगळ्या टाईपचे सर्टिफिकेट देखील असतात आणि त्या सर्टिफिकेट मधनं तुम्ही स्वतःची इन्फॉर्मेशन फिलअप करून तर ते सर्टिफिकेट बनवायचं आणि त्याला अटॅच केल्यानंतर ते एका दिवसाला आय थिंक 50 ते 60 सर्टिफिकेट ते जे काही सॉफ्टवेअर आहे तर ते सॉफ्टवेअर अलाव करत असतं. कोविडमध्ये बऱ्याच लोकांनी ती जे काही आहे तर ते सॉफ्टवेअर मार्फत सर्टिफिकेट दिल्या की बाबा मी म्हणजे बरेच लोकांनी ओथ घेतल्या, शपथ घेतली की मी स्वच्छता पाळेल वगैरे आणि लगेच इन्स्टंट आपल्या ईमेलला ते सर्टिफिकेट यायचं. तर तिथं एक ऑप्शन आहे तर त्या ऑप्शन मार्फत तुम्ही ते सर्टिफिकेट तयार करू शकतात ना. थँक्यू सर. सर चॅट बॉक्स मध्ये एक प्रश्न दिसतोय. जर कधी समजा तुम्ही ग्रामरली चेक केलं आणि असं म्हणजे की प्लेगरिझम दिसणार नाही. तो सॉफ्टवेअर चेंज केल्यानंतर सर्व जे काही हे असतात कन्सेप्ट त्यांच्या चेंज होत असतात. ते ग्रामरचे आपण जनरली आपल्या लॅपटॉपमध्ये पण करत असतो आणि ग्रामरले जे काही सॉफ्टवेअर आहे तर त्याच्यामध्ये करत असतो. आणि जर कधी समजा आपण पुन्हा युनिव्हर्सिटीमध्ये आपला थेसिस सबमिट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण यूज केलेलं असेल तर ते प्लेगरिझम दिसत नाही. तर एक दुसरा प्रश्न आहे की हो सर. भाषा या विषयात पीएचडी करणाऱ्यांसाठी पण डेटा कलेक्शन कुठून करायचे याची माहिती द्यावी. एकच मिनिट. ऍक्च्युली भाषा म्हणजे की भाषेची गोष्ट अशी आहे सर की ज्या एरियामध्ये आपण राहत असतो, फॉर एक्झाम्पल आता जे माझे एक मित्र आहेत तर ते जळगावला राहतात, मात्र त्यांना नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्याचे 3 जिल्ह्यांमधल्या ट्रायबल पीपल जे लँग्वेज यूज करत असतात तर त्याच्यावर ते स्टडी करत आहेत. तर त्यावेळेस आपल्याला प्रॅक्टिकली बेसच आपल्याला यूज करावा लागत असतो. फॉर एक्झाम्पल इंटरव्ह्यू असेल, शेड्यूल असेल किंवा मग त्यांच्यामध्ये जाऊन त्यांचा जो काही डेटा आहे तर तो प्रॅक्टिकली बेसनेच आपण कलेक्ट करू शकतो. किंवा मग जे काही फॉरेन लँग्वेज लॅबोरेटरीज असतात, बऱ्याच कॉलेजेस आहेत तर त्या कॉलेजेसमध्ये लॅबोरेटरीज आहेत तर तिथं कॅसेट्स असतात, LCDs असतात आणि त्याच्या मार्फत देखील तुम्ही एखादी जी काही लँग्वेज आपल्याला शिकायची असेल किंवा तिचा जो काही
स्ट्रेस असेल, इंटोनेशन असेल किंवा मग इतर जे काही इन्फॉर्मेशन त्याच्याविषयी त्या लँग्वेज पर्टिक्युलर लँग्वेजमध्ये विषय घ्यायचे असेल तर त्या लँग्वेज लॅबोरेटरी मार्फत देखील तुम्ही घेऊ शकतात आणि तुमचा डेटा जो काय आहे तर त्या पद्धतीने तुम्ही अनालाइज करू शकता सर. धन्यवाद सर. समय अपना हो गया, अभी नेक्स्ट सेशन शुरू होगा. मैं श्रीमती राधिका शिंदे मैम से निवेदन करूंगा कि आप धन्यवाद ज्ञापन करें. प्रोफेसर राम ताकवले रिसर्च सेंटर व स्कूल ऑफ ऑनलाईन लर्निंग द्वारा आयोजित 7 दिवसीय वेबिनारच्या आजच्या 6व्या दिवसाचे प्रथम सत्र यूज ऑफ ICT इन रिसर्च या विषयावर प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र बागुल सरांनी अत्यंत सोप्या भाषेत रिसर्च स्कॉलरना लागणाऱ्या वेगवेगळ्या व आवश्यक अशा सॉफ्टवेअरची माहिती सविस्तर दिली. त्याचप्रमाणे ICTचा उपयोग डेटा अनालिसिस मध्ये तसेच रिसर्च स्कॉलरला लागणाऱ्या वेगवेगळ्या वेबसाईटची तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली सर. खूप खूप धन्यवाद सर. थँक्यू मॅडम, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. छान झालं सगळं. तुमचा आशीर्वाद आहे मॅडम, तुमचं गायडन्स. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू. घ्या पुढचं काळे सर. हो, एक सेकंड. झालेत का पण? कुंभार सर जॉईन झालेत आधी बघा. हो झालेत ना. जॉईन झालेत सर. ओके सर, वेलकम. हो मॅडम, थँक्यू. जॉईन झालोय मी. यस सर, यस सर, थैंक यू. सभी को नमस्ते. आज के अपने दूसरे सत्र में आप सभी का पुनः मैं एक बार स्वागत करता हूं. प्रोफेसर राम ताकोले रिसर्च सेंटर के तत्वाधान में आयोजित इस कार्यशाला में आज के अपने दूसरे सत्र के प्रमुख वक्ता आदरणीय राजेंद्र कुंभारकर सर, आपका मैं स्वागत करता हूँ इस कार्यशाला में. मैं राधिका मैम से निवेदन करूंगा कि सर का सबको परिचय करवाएं. धन्यवाद सर. प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार, आपने प्रतिष्ठित सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ में पुस्तकालय और सूचना विज्ञान के विभाग में वरिष्ठ प्रोफेसर के रूप में कार्य किया है. आपको 36 वर्ष से अधिक पुस्तकालय विज्ञान के विभिन्न पाठ्यक्रमों को पढ़ाने का अनुभव रहा है. आपके नाम राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय पत्रिकाओं में 80 से अधिक लेख प्रकाशित है. आपकी 20 से अधिक पुस्तकें राष्ट्रीय एवं अंतर्राष्ट्रीय प्रकाशक द्वारा प्रकाशित हुई है. सहपाठ्यचर्या संबंधित गतिविधियों के एक भाग के रूप में आपने 200 से अधिक सम्मेलनों में योगदान दिया है. संगोष्ठी, कार्यशालाएं और प्रस्तुत पेपर किए एवं सत्रों की अध्यक्षता की और मुख्य भाषण दिए. आपने अनेक शैक्षणिक संस्थानों में विभिन्न विषयों पर व्याख्यान दिए हैं. BOS, अकादमिक परिषद, अनुसंधान और समीक्षा जैसे विभिन्न शैक्षणिक निकाय समिति आदि के सदस्य आप रहे हैं. आपने 10 शोधार्थियों का मार्गदर्शन किया है. डाटाबेस से लेख खोजने की रणनीतियां, अनुसंधान विधियां और पढ़ने की आदतें आपकी रुचि के विषय हैं. आपने इन विषयों पर विशेष रूप से लिखा है. धन्यवाद सर. आपका पुनः स्वागत. धन्यवाद मैम. मैं सर से निवेदन करूंगा कि आप अपना विषय प्रवेश करें. Well, thank you very much for nice introduction. Dr. Rao Takole Research Center, Yashwantrao Chavan, Maharashtra Open University, Salunke Madam, and colleagues and friends. It's my pleasure to be part of this exercise of a series of lectures on different aspects of research methodology. I have been specifically asked to
talk about the writing of research articles. So what strategies, what methodologies we should adapt and we should publish, write what is called as a good articles, which will fetch good citations, and ultimately you will be able to have a high impact factor, high H index, so on and so forth. एकंदरीत आत्ताचा काही पाठ मी शेवटचा ऐकत होतो की मराठी, हिंदी आणि इंग्लिश असं कॉम्बिनेशन अपेक्षित आहे आणि त्याच पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. Well, to begin with, since most of the content is available in English in the PPT, I will try to have it in Marathi, maybe little bit Hindi. का लिहायची आपण आर्टिकल्स? ही संपूर्ण जी सिरीज विकसित केलेली आहे, ही जी लेक्चर सिरीज आहे माझी स्वतःची, ती या अर्थाने विकसित केलेली की आपला जो आत्ताचा जो पार्टिसिपंट वर्ग आहे, गृहीत असं आहे की आपण आपल्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात आहात. रिसर्च चा कदाचित तुमचा डॉक्टरल रिसर्चचा टप्पा पूर्ण झालेला आहे, अँड देन बियॉन्ड दॅट यू आर नाऊ इंटरेस्टेड टू डेव्हलप युअर टीचिंग करिअर. अँड आता अलीकडच्या काळात आपल्याला माहिती आहे की टीचिंग करिअर हे फक्त टीचिंग करिअर नाही राहिलेलं, त्याला तुम्हाला अनेक छोटे छोटे आस्पेक्ट्स, व्हॅल्यू ॲडेड जोडावे लागतात. अँड research and writing are those the additional components which UGC expect the teachers in higher education should be strengthened. आणि मग तिथे प्रश्न येतो की आपण का लिहायची ही रिसर्च आर्टिकल्स? खरं तर बरं आहे, आम्हाला वर्गात जायला आणि शिकवायला आवडतं, त्याच्यासाठी आम्ही अभ्यास करतो. तर त्याच्या पलीकडे जाऊन हे रिसर्च मुळात का करायचं आणि मग त्याच्यावर आधारित आर्टिकल्स का लिहायची? ही काही बेसिक कारण आहेत. खरं तर कदाचित तुमच्याही डोक्यात असू शकतात. बेसिक पर्पज इज ऑब्वियसली कम्युनिकेशन ऑफ रिसर्च. सी, if you conduct research and if you don't communicate, it need not to be called as a research. म्हणताच येणार नाही. कारण तो रिसर्च तुम्ही केला, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये केला, तुमच्या फाईलमध्ये बंद करून ठेवला. खरं तर आपलं बरंचसं डॉक्टरल थिसिसचं तसंच होतं. तो थिसिस लिहिला जातो आणि मग तो आता तरी सुदैवाने शोधगंगावर उपलब्ध आहे म्हणून तो ऍक्सेसिबल वर्ल्ड वाईड आहे. बट अदरवाइज the findings of your research, the problem that you worked on, the methodologies that you adapted, all this must be communicated to the world, and that is the reason. तसंही खरं कम्युनिकेशन ही मानवी जीवनाची एक अत्यावश्यकता आहे. We simply cannot survive without communication, and research necessarily need to be communicated. आणि हे का कम्युनिकेट करायचं? तर बेसिकली जेव्हा तुम्ही रिसर्च करत असता तेव्हा तुम्ही काहीतरी एक मेथडॉलॉजी अडॅप्ट करता, काहीतरी एक तुमचं अनुमान असतं आणि मग ते तुम्ही निष्कर्षापर्यंत पोहोचता. तर ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये तुम्ही जी काही ऍक्च्युअल प्रोसेस वापरली, मटेरियल वापरले, विशेषतः सायन्टिफिक रिसर्च मध्ये हे मोठ्या प्रमाणावर होतं. केमिस्ट्री मधला रिसर्च असेल तर मटेरियल पण वापरलं जातं, इन्स्ट्रुमेंट वापरली जातात. तर त्याची व्हॅलिडिटी कोणीतरी तपासायला पाहिजे. तुम्ही जे म्हटलंय की या पद्धतीने रिसर्च केल्यावर ही निष्कर्ष मिळतात, त्याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी पण आपल्याला खरं तर संशोधन करावं लागतं. वेदर दोज रिसर्च रिझल्ट्स आर what is called valid one, they have to be reliable one, they have to be tested. आणि नॅचरली वन बेसिक पर्पज ज्याच्यासाठी संशोधन करून आर्टिकल्स लिहिली पाहिजेत, लेख लिहिले पाहिजेत, ते म्हणजे डुप्लिकेशन टाळता यायला पाहिजे, पुनरुक्ती टाळता यायला पाहिजे. अदरवाइज व्हॉट विल हॅपन इफ you conducted research and you did not communicate? People will not come to know that there is such and such research has been conducted. To avoid that duplication, it has to be communicated, and of course to get acknowledgement for the new research. आता अलीकडच्या काळामध्ये त्याला खूप महत्व झाले. You conducted research. When you are more happy, you are not just happy with publishing your article. You are more happy when you get citations. तुमच्या लेखाला सायटेशन मिळालं, ते गुगल स्कॉलर किंवा इतर प्रकारच्या सायटेशन डेटाबेस मधून आपल्याला माहिती झालं की अरे हो, आपला लेख कोणीतरी वाचलाय आणि तो त्याच्या आर्टिकल मध्ये, लिखाणामध्ये साईट केलाय. तर मला असं वाटतं की ती एक्नॉलेजमेंट ही पण आपल्याला एक्नॉलेजमेंट मिळावं, आपल्या संशोधनाला मिळावं,
त्याच्यासाठी पण खरं तर रिसर्च कम्युनिकेट करायचा असतो. तो सायटेशनच्या थ्रू खरं तर अक्नॉलेज होतो, थ्रू ऍप्लिकेशन्स पण होतो खरं तर. म्हणजे जेव्हा आपण लेख लिहितो त्याच्यावरचं कदाचित एखादं पेटेंट असतं आणि त्या पेटेंट मधल्या संशोधनाचं उपयोजन केलं जातं. मला वाटतं तो पण भाग आहे. सोशल मीडियामध्ये पण खरं तर एक्नॉलेजमेंट मिळत असते तुमच्या संशोधनाला. आणि त्याच्या मोजमापासाठी आता नवीन एक परिमाण निर्माण केलं गेलंय, त्याला अल्ट मेट्रिक्स म्हणतात. अल्ट मेट्रिक्स, अल्टरनेटिव्ह मेट्रिक्स, या अर्थाने की सोशल मीडियाच्या ज्या माध्यमांवर तुमच्या संशोधनाची नोंद घेतली गेली त्याचं काउंटिंग केलं जातं थ्रू अल्ट मेट्रिक्स. ऑफकोर्स देर आर अदर रिझन्स वाई आर्टिकल्स आर रिटन. हे पण एक कारण आहे टू कम्युनिकेट रिसर्च स्पीडीली. काय होतं की खरं तुम्ही जे संशोधन केलंय ते 4 मुली आहेत. चाचणी आहे, प्रत्येकाला एक द्यायची. 2 पानाची. ओके, ठीक आहे. काळे सर म्यूट करा बाकीच्यांना. तुमच्या संशोधनाची जी माहिती आहे तुम्ही पुस्तक रूपाने आणि थिसिस रूपाने पण खरं तर लोकांपर्यंत पोहोचवत असता. पण आपण विशेषतः लेख स्वरूपाने ते का लिहावेत? कारण आपला टॉपिक मुळात हा आहे, हाऊ टू राईट गुड रिसर्च आर्टिकल्स. तर तिथे मुद्दा असा आहे की आर्टिकलचं स्वरूप असं आहे की त्याच्या माध्यमातून तुम्ही खूप वेगाने लोकांपर्यंत तुमचं संशोधन पोहोचवू शकता. त्याचं कारण असं आहे की आर्टिकल्स नियतकालिकात छापली जातात आणि नियतकालिक मुळातच नियमित काळाने प्रकाशित होणारी माध्यम आहेत. ते त्याच्या नावातच ते आलेले आहे. दे आर पब्लिश फ्रिक्वेंटली, मे बी वीकली, फोर्टनाईटली, मंथली, क्वार्टरली. म्हणजे बघा, एखाद्या आठवड्याला प्रकाशित होणारं माध्यम असलं तर नॅचरली तुम्हाला ही संधी मिळते की या आठवड्यात संशोधन पूर्ण झालंय, पुढच्या आठवड्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आणि म्हणून ही आर्टिकल लिहिली जातात. ऑफकोर्स त्याचा स्मॉल साईज हा पण एक बेनिफिट आहे. पुस्तकाचं मुळात युनेस्को अशी व्याख्या करतं की 49 पेजेस आणि त्याच्यापेक्षा जास्त असलं तर पुस्तक म्हणायचं, पण त्याच्यापेक्षा कमी असलं तर मग तो आर्टिकल. आपल्याला माहिती आहे की आर्टिकलचा साधारणपणे आता इंटरनॅशनल स्टँडर्ड तर असं झालंय की 6 ते 8 पानाचं आर्टिकल हे मोर ऍक्सेप्टेबल झालेलं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा हा विचार करावा लागेल. कदाचित पूर्वीच्या काळात जेव्हा आम्ही स्टुडंट होतो तेव्हा व्यापक आर्टिकल्स म्हणजे चांगली आर्टिकल्स, म्हणजे ती 25-30 पानाची असतील तर उत्तम. आमच्या लायब्ररी सायन्स मधलं लायब्ररी ट्रेंड नावाचं जर्नल आहे, ज्याच्यामधली बहुतांश आर्टिकल 30 पानाची ॲव्हरेज असायची. पण आता ती 6 ते 8 पानावर आली. हा जो स्मॉल साईज आहे लेखाचा, तो त्या लहान आकारामुळे खरं तर आपण आर्टिकलला प्राधान्य देतो. वी राईट आर्टिकल्स अँड टू कम्युनिकेट रिसर्च टू द लार्ज कम्युनिटी. सी द जर्नल्स, their circulation is large one, and then now if your journal is available online, that means it really reaches to millions of people. तर मला असं वाटतं की ते आणखीन एक कारण आहे आपण आर्टिकल्स का लिहिली पाहिजेत, कारण आपलं संशोधन लोकांपर्यंत पोहोचलंच पाहिजे, पण ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अँड ऑफकोर्स मोर प्रॅक्टिकल रिझन वाय वी शुड राईट आर्टिकल्स. आपण बहुतांश शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत आहात असं लक्षात येत आहे. तर API स्कोअर आपल्याला माहिती आहे की आपली जी प्रमोशनल ॲव्हेन्यूज आहेत, अनेक ठिकाणी खरं तर वरच्या पदावर टीचिंगचे अर्ज करायचं असेल तर तिथेही आपल्याला API स्कोअर, अकॅडमिक परफॉर्मन्स इंडिकेटर स्कोअर, जो UGCनी काउंट केलेला आहे, आणि त्याच्यामध्ये रिसर्च पब्लिकेशनसाठीचा एक मोठा भाग आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यासाठी तरी आर्टिकल ही लिहायलाच पाहिजे. कमिंग बॅक मोर क्लोज टू दी टॉपिक, काय असतं मग ह्या आर्टिकलचं स्ट्रक्चर काय असलं पाहिजे? त्याच्यात काही स्टँडर्डायझेशन आहे का? त्याच्यात आपल्याला काही एक पॅटर्न आहे का की मला आर्टिकल लिहायचंय म्हटल्याबरोबर कुठून सुरुवात करायला पाहिजे, कुठे थांबायला पाहिजे? व्हॉट आर द इंटरमिजिएट स्टेप्स, कंपोनंट्स, पार्ट्स? मित्रो, what is displayed in this particular PPT is almost a standard structure of a research article. एखाद दुसरा कंपोनंट प्लस मायनस होऊ शकेल, but 99.9% these are the standard component. Your article must start with the title and should ideally end with the acknowledgement. Most of these components, कारण मला रायटिंग अ रिसर्च आर्टिकल बद्दल बोलायचं तर या सगळ्या कंपोनंट बद्दल मी विस्ताराने बोलणार आहे. दिस इज जस्ट
a summarized PPT of the complete lecture that I'm going to talk about. To begin with title. Title कसं असलं पाहिजे, त्याची काही वैशिष्ट्ये आहेत का? खरं तर आपण कदाचित आपल्या एकंदरीत आर्टिकल लिहिण्यामधले 1 ते 2 दिवस या कंपोनंटशीच रेंगाळतो. Yes, we halt that. We take time, and yes, it is needed also. Why? Because you want to have your title catchy title. अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, लोकांचं लक्ष त्याच्याकडे गेलं पाहिजे आपल्या आर्टिकलकडे. सो व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ए गुड आर्टिकल? 3 characteristics I have mentioned here. Number 1, the title should be short. तुमच्या असं लक्षात येईल जेव्हा तुम्ही डिसिप्लिन वाईज आर्टिकलच्या टायटलचा थोडं जर निरीक्षण केलं तर असं लक्षात येतं की विशेषतः विज्ञान आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातल्या जर्नल मधली जी आर्टिकल्स असतात त्याची टायटल्स खूप लेंदी असतात, त्यांच्या थिसिसचे टायटल पण लेंदी असतात. आणि सोशल सायन्स ह्युमॅनिटीज मध्ये मात्र ती फेअरली शॉर्ट असतात. ती शॉर्ट असायला पाहिजे, कारण द मोमेंट यू ऍक्च्युअली मेक युअर आर्टिकल लॉंग, क्वाईट पॉसिबल यू विल मिस आउट द मीनिंग. इफ यू वॉन्ट टू मेक इट ऍक्च्युअली मिनिंगफुल, आयडियली इट शुड बी शॉर्ट वन अँड सेल्फ एक्सप्लेनेटरी. टायटल मधून कळलं पाहिजे की या संशोधकाला नक्की काय कम्युनिकेट करायचं. See, otherwise what happens? Many times it happens. There are sometimes misleading titles also. Misleading in the sense you don't get any meaning. What exactly? So that means the reader, and if he is enthusiastic enough, then only he will actually go to the next part of your article. If not, of late it is very difficult to retain the attention of the reader. आमचं संशोधनातलं रिसर्च सांगतंय खरं तर. सो इट इज बेटर यू मेक इट सेल्फ एक्सप्लेनेटरी. आय विल बी टॉकिंग विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल्स. व्हॉट डू यू मीन बाय सेल्फ एक्सप्लेनेटरी? And finally, must contain a word expressing the core subject of the article. That is what ideally make it self-explanatory. की तुमच्या लेखाचा ज्याला गाभा म्हणतो आपण त्याला, core topic, the most important component, the basic subject of your article, that must be very much reflected through appropriate word in the title itself. Obviously better if it is containing some verb, म्हणजे ऍक्शन इंडिकेटिंग, ज्याला क्रियापद म्हणतो. तर तसं असलं तर असेसिंग, इव्हॅल्युएटिंग असं असलं तर ते जरा आणखीन अपेलिंग होतं, कारण ते क्रिया दर्शवतो, ऍक्शन इंडिकेटिंग ज्याला आपण म्हणता येईल. These are some of the titles, friends. You are just going to go through it. Not necessarily I am going to read it everything, but some part of it. Say for example here, determination, that is the verb. Determination of the number and distribution of charging stations for electric vehicle. साधारणपणे एक 8-10 शब्द आहे. So it does still makes actually a short title, and at the same time, yes, it is meaningful. It is having the core terms, core subject expressing terms ज्याला म्हणतो आपण. हे कशाबद्दलचं आहे तर चार्जिंग स्टेशन बद्दलचं आहे, किंवा एम्प्लॉई सॅटिस्फॅक्शन, कस्टमर सॅटिस्फॅक्शन and financial performance. The 3 things correlation आहे याच्यामधलं. आणि मग काय तर इम्पेरिकल एक्झामिनेशन आहे, हे काय आहे त्याचा पार्ट. लुक एट दिस वन, ए टायटल प्रिपेअर्ड ॲज अ क्वेश्चन स्टेटमेंट, इंट्रॉगेटिव्ह स्टेटमेंट ज्याला म्हणतो आपण. इज माय क्लासरूम प्लेट युजिंग प्रोसेस मायनिंग, म्हणजे इथे पुन्हा वर्ब आलं, काय वापरलं ते आलं, आणि मूळ टॉपिक आला flipped classroom. So you are not missing on a core topic. And look at this one, the role of foreign banks in developing countries, a survey. Good. खरं तर तुमच्या टायटल मध्ये रिसर्च मेथडचा पण उल्लेख आला तर आणखीन चांगलं, म्हणजे ते पण त्याच्यामधूनच कळून जातं की व्हॉट रिसर्च मेथड हॅज बीन अडॉप्टेड. रिमेंबर, द क्वालिटी ऑफ रिसर्च इज समटाइम बीइंग measured in terms of your methodology adopted. Critical study of provisions in NEP for foundational literacy and numeracy. आपल्याला माहिती आहे की आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मध्ये फाउंडेशनल लिटरसीवर आणि न्यूमरसी स्किल्सवर खूप एम्फसिस आहे, खूप भर दिलेला आहे. आणि म्हणून हा संशोधक काय म्हणतोय की माझ्या आर्टिकल मध्ये काय, इट इज अ क्रिटिकल स्टडी.
So number of questions have been raised and answers to that have been found. म्हणून त्याला critical study त्याला असं म्हणायचंय खरं तर. And of what? The core topic, very much reflected. Look at this. This is about foreign direct investment. Again, critical analysis. Time span has been very deliberately mentioned. That is good. Or look at the last title, probably developing and validating trust measures. मी जे म्हणालो क्रियापद आलेली पाहिजेत त्याच्यामध्ये for library services. From different subjects, I have got these titles. याच्यावरून आपल्याला माझा उद्देश असा आहे की आपल्याला एक कल्पना यावी की कशा पद्धतीचं टायटल आपल्याला तयार करायचंय. मित्रो, इथे कॉपिंगला फारसा स्कोप नसतो. आपल्यालाच ते टायटल तयार करावं लागतं अँड द अट्रॅक्टिव्ह इट इज बेटर इट इज. Then comes the name of the author. Not much of a deviation. याच्यामध्ये खरं तर फार काही डेव्हिएशनला हे नसतो. पण almost a foreign what you can say a trend is there की जिथे तुम्हाला तुमची जी ऑनोरिफिक टायटल्स असतात डॉक्टर प्रोफेसर ही त्याच्यामध्ये नावाच्या सुरुवातीला आपल्याला जी लिहायची सवय असते दॅट इज युजली मिस्ड ऑन. इनिशियल्स आणि बाकीची जी नावाचे पार्ट्स आहेत ती खरं तर आपल्याला नॅचरल सिक्वेन्स मध्ये लिहिणं अपेक्षित असतं. खरं तर जेव्हा आपण बिब्लिओग्राफिकल किंवा रेफरन्स एंट्री करतो, रेफरन्स एंट्री मध्ये मात्र सरनेम आधी लिहितो आणि मग कॉमा देऊन इनिशियल्स लिहितो. पण आर्टिकल मध्ये मात्र नॅचरल सिक्वेन्स मध्ये छोटे छोटे गोष्टी आहेत. आणि माझा उद्देश असा आहे की हे सगळं एकदा तुम्ही समोर ठेवलं की तुम्हाला आर्टिकल लिखाणाची आपली गाडी कशी सुसाट गेली पाहिजे. फ्रॉम दॅट पॉइंट ऑफ व्ह्यू आय हॅव made it a point to put those every micro component. Designation त्याच्यानंतर ऍड करायचंय. आणि नेम ऑफ द डिपार्टमेंट अँड कॉलेज याला आता अलीकडच्या काळामध्ये खूप महत्व आलेलं आहे. तुमची युनिव्हर्सिटी असेल, तुमचं डिपार्टमेंट असेल, कारण जेव्हा NRIF रँकिंग असेल, नॅकचं रँकिंग असेल, तिथे खरं तर हा डेटा मागितला जातो की तुमच्या फॅकल्टीची रिसर्च प्रॉडक्टिव्हिटी काय. आणि मग फॅकल्टीची रिसर्च प्रॉडक्टिव्हिटी जेव्हा आपण स्कोपस आणि वेब ऑफ सायन्स मधून शोधायला जातो तेव्हा तुमचं अफिलिएशन जे आहे टू विच इन्स्टिट्यूशन यू आर अफिलिएटेड, वेर यू आर वर्किंग, हे ऑटोमॅटिकली ट्रॅक होतं थ्रू ऑनलाईन जर्नल्स. ऑफकोर्स आय एम टॉकिंग विथ रेफरन्स टू ऑनलाईन जर्नल्स. आता वेगळा संदर्भ असण्याचं काही कारणच नाहीये, म्हणून ते द्या. ईमेल ऍड्रेस आवर्जून द्या, त्याचे वेगळे खूप फायदे होतात. विशेषतः तुम्हाला जर कोलॅबोरेटिव्ह वर्क करायचं असेल, इतर भूप्रदेशातल्या लोकांच्या बरोबर इतर संस्थांमधल्या अक्रॉस द डिसिप्लिन असेल, कोलॅबोरेशन इज बिकमिंग मोर अँड मोर इम्पॉर्टंट. अगेन देर आर दिस इज बीन रेकॉग्नाइज्ड इन दी रँक बाय दी रँकिंग इन्स्टिट्यूशन. ते विचारात घेता मला वाटतं ते महत्वाचं आहे. करस्पॉन्डिंग ऑथर अनेक इंटरनॅशनल जर्नल्स, इव्हन नॅशनल जर्नल्स असं अपेक्षित करतात की तुम्ही स्पेसिफिकली करस्पॉन्डिंग ऑथर्स मेन्शन करा. त्याचं एक वेगळी व्हॅल्यू आहे मित्रो. कारण तुम्हाला माहिती की आता UGCने ते काढून टाकलं, इक्वल मार्क द्या सगळ्या ऑथरला. पण पूर्वी असं होतं की त्याला 50% पॉइंट्स मार्क्स त्या आर्टिकलचे करस्पॉन्डिंग ऑथर किंवा ज्याला मेन ऑथर म्हणतो आणि बाकीच्यांना ते राहिलेले डिवाइड करून द्या. समथिंग लाईक दॅट. और अल्टिमेटली whom the inquirer, the reader should contact for further queries. म्हणून ही माहिती आपल्याला देणं अपेक्षित असतं. बऱ्याच ऑनलाईन आर्टिकल सबमिशन्स मेकॅनिझम मध्ये ह्या सुविधा रेडीमेड असतात. The next part of your article, obviously after a title and your own name or your colleague's name, whosoever has been part and parcel of the writing process, research process. Abstract आणि keywords या गोष्टी. पुन्हा इथे खरं तर कीवर्ड्स लिहिणं फारसं ट्रिकी नसतं, पण ते महत्वाचं असतं. महत्वाचं त्याच्याही पेक्षा असतं ते म्हणजे ॲब्स्ट्रॅक्टली सारांश लिहिणं. अलीकडच्या काळामध्ये मित्र सारांशाला एक वेगळं महत्व आहे. त्याचं कारण असं आहे की इंटरनेटवर आपलं आर्टिकल उपलब्ध असलं तर ते रिट्रीव्ह होण्याच्या दृष्टीने, कारण असं आहे की नुसतं आर्टिकल पब्लिशिंगला जेवढं महत्व पूर्वी होतं त्याच्याच बरोबर आता दुसऱ्या एका गोष्टीला महत्व आले, ते म्हणजे तुम्हाला किती सायटेशन्स मिळालेत, तुमच्या लेखाला किती लोकांनी खरं तर
ते वापरलंय आणि त्याच्या लेखामध्ये त्याचा रेफरन्स दिलाय, संदर्भ दिलाय, साईट केलंय. मग आपलं आर्टिकल साईट व्हावं असं वाटत असेल तर ते मुळात लोकांना सापडलं पाहिजे, दिसलं पाहिजे, ते सर्च इंजिन मधून रिट्रीव्ह व्हायला पाहिजे, डेटाबेस मधून रिट्रीव्ह व्हायला पाहिजे. तुमचं आर्टिकल रिट्रीव्ह होण्याची 3 मेन कंपोनंट असतात. युअर टायटल, दॅट इज द रिझन आय सेड इट मस्ट कंटेन अ कॅची वर्ड, युअर ॲब्स्ट्रॅक्ट अँड देन युअर कीवर्ड्स. तुम्ही जर डेटाबेस सर्च कडे लक्ष दिलं असेल तर एक गोष्ट तुमच्या नक्की लक्षात आली असेल की तुम्ही एखादं तुमच्या सर्च विंडोमध्ये जी काही तुमची क्युरी टाईप केली, ज्या टॉपिकवर तुम्हाला माहिती पाहिजे किंवा आर्टिकल पाहिजे त्याचं टायटल टाईप केलं की मग तुम्हाला उजव्या बाजूला तो डेटाबेस असं विचारतो की हे जे टर्म्स तुम्ही टाईप केल्यात ते मी कुठे शोधायच्यात? टायटल मध्ये शोधायच्यात, त्या आर्टिकलच्या, का अबस्ट्रॅक्ट मध्ये शोधायच्यात, का कीवर्ड्स मध्ये शोधायच्यात, का संपूर्ण आर्टिकल मध्ये शोधायच्या? लक्षात घ्या, हे जेवढं तुम्ही सुस्पष्ट कराल, आणि ते सुस्पष्ट करण्याचं म्हणजे मग तुमची ही 2 पॉइंट्स आहेत, 2 प्लेसेस आहेत, युअर अबस्ट्रॅक्ट अँड युअर कीवर्ड्स. साधारणपणे 5 ते 6 वाक्यामध्ये तुम्हाला तो अबस्ट्रॅक्ट लिहिता यायला पाहिजे आयडियली. इट इज अ स्किल ऍक्च्युअली, इट इज नॉट दॅट इझी. पण तुम्ही जर ती ऍक्टिव्हिटी ब्रेक केली, म्हणजे मला अबस्ट्रॅक्ट लिहायचं आहे असं म्हणूच नका. मग काय करा, तर तुम्ही हे म्हणा की मला कशाबद्दल लिहायचंय. मग तुमचं व्हॉट वॉज द रिसर्च प्रॉब्लेम, दॅट इज द रिसर्च टॉपिक. ओके, यू मेन्शन दॅट. That should automatically cover your objectives and all that. And then scope and limitations. It was restricted to Maharashtra or India or a particular time limit. ते तुम्ही त्याच्यात आवर्जून मेन्शन करा. मेथड्स अँड टूल्स मग तुम्ही पुढच्या वाक्यामध्ये घ्या. म्हणजे खरं तर आतापर्यंत 3 वाक्य झाली, आपण म्हणालो 5 ते 6 वाक्य लिहायची. मेथड्स अँड टूल्स मध्ये आवर्जून हे सांगा की वेदर यू अडॅप्टेड सर्वे मेथड, केस स्टडी मेथड, एक्सपेरिमेंटल मेथड, डेल्फी मेथड और फिनोमिनॉलॉजी एज अ रिसर्च मेथड, काय वापरलं तुम्ही, कुठल्या हिस्टॉरिकल रिसर्च, सो ऑन, कितीतरी आहेत, किंवा कंटेंट अनालिसिस. असे विश्लेषण हे विशेषतः भाषेच्या संशोधनामध्ये आणि विशेषतः ललित साहित्याच्या संशोधनामध्ये मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं. जर्नलिझम आणि या विषयामध्ये पण कंटेंट अनालिसिस ही मेथड वापर. सो विच मेथड, आणि मग आवर्जून ही मेन्शन करा की हाऊ वॉज द डेटा कलेक्टेड. कारण खरं तर डेटा कलेक्शन मेथड तुमची किती साऊंड होती, हाऊ रिप्रेझेंटेटिव्ह वॉज युअर सॅम्पल, ते किती ॲडिक्वेट होतं, ह्या सगळ्या गोष्टी इथे मेन्शन करा. म्हणजे मग आपोआपच त्याची एक व्हॅलिडिटी आहे. कारण तुमचं डेटा कलेक्शन हे जर समजा इंटरव्ह्यूच्या मदतीने असेल किंवा ऑब्झर्वेशनच्या मदतीने केलं असेल तर नॅचरली इट इज गोइंग टू बी मोर व्हॅलिड कम्पेअर्ड विथ युअर क्वेश्चनायर ॲज अ टूल फॉर डेटा कलेक्शन. म्हणून ते सांगा. अँड ऑफकोर्स इम्पॉर्टंट फाइंडिंग. म्हणजे मग बरेच वेळा असा प्रश्न येतो की आमच्या एकंदरीत 8-10 फाइंडिंग लिहिलेल्या आहेत. विशेषतः आपण नुकतंच जर पीएचडी पूर्ण केलं असेल तर आपल्याला खूप फाइंडिंग लिहायची एक सवय लागलेली असते. आर्टिकलच्या बाबतीत एवढी खरं नसतातच, ती 7-8-10च असतात. मग इथे किती लिहायची, इथे त्यातली तुम्ही 2 किंवा 3च लिहावे. म्हणून तुम्हाला हे ठरवता यायला पाहिजे विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट अमंगस्ट all the findings that I have listed in the full text article. So you mentioned that. And then implications. हे खूप महत्वाचं आहे. कोणाला हे आर्टिकल उपयोगी पडणार आहे आणि कसं उपयोगी पडणार आहे. म्हणजे टीचरला त्याची टीचिंग इम्प्रूव्ह करण्यासाठी उपयोगी पडणार आहे का, एखाद्या संस्थेला आपलं मूल्यमापन करण्यासाठी ते उपयोगी पडणार आहे का. सो how it is useful and to which agencies, गव्हर्नमेंटला पॉलिसी डिसिजन मेकिंग साठी ते उपयोगी पडणार आहे का, this has to be mentioned. And then you should add about 5 keywords, that's all. कीवर्ड शोधताना सुद्धा तुम्हाला असं विचार करावा लागेल की मीच जर या टॉपिक वरची आर्टिकल शोधली इंटरनेटवर जाऊन तर कोणते कोणते शब्द वापरणार आहे. मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही सर्चरच्या भूमिकेत जाऊन तुमच्याच आर्टिकल मध्ये बघाल, आर्टिकल कडे बघाल, तेव्हा तुम्हाला कळेल की हो मी हा एक टर्म वापरेल, ही एक टर्म वापरेल, ही एक टर्म वापरेल. दॅट विल अल्टिमेटली हेल्प यू टू हॅव ए व्हेरी अप्रोप्रिएट कीवर्ड्स फॉर युअर आर्टिकल. पुढचा पार्ट आहे इंट्रोडक्शनचा. इथे पण खूप वेळा आपण रेंगाळतो.
माझा अनुभव आहे की कधी कधी आपण एक एक दोन दोन दिवस आपण 5-6 ड्राफ्ट करतो, इंट्रोडक्शन लिहितो, पुन्हा ती कागदावर लिहिलेली असेल तर फाडून टाकतो, आणि अर्थात स्क्रीनवर असलं तर जरा जास्त सोपं आहे, डिलीट करतो. पण हे ड्राफ्ट ज्याला आपण म्हणतो, एकापेक्षा जास्त बनवतो का, बनवण्याची गरज आहे का, आवर्जून आहे. कारण हे जेन्युन तुमचं असतं, याच्यात कॉपिंगला फारसा स्कोप नसतो. आणि असं जर करायचं असेल, कारण पुन्हा कॉपिंगचं आता आपल्याला माहिती आहे की आता तो पोलीस प्लॅजरिझम डिटेक्शन सॉफ्टवेअरचा आपल्या मागे लागलेला आहे आणि तो खूप स्ट्रॉंग आहे. तो तुम्ही काही जरी कुठून कॉपी केलं तरी तो सांगतो की इथून कॉपी केलेलं आहे. टू अवॉइड दॅट आपल्याला अशा प्रकारची इंट्रोडक्शन लिहायला पाहिजे. पुन्हा ती कॅची पण असली पाहिजे, कारण पुन्हा तुम्हाला सांगतो, तुम्ही आर्टिकल लिहिता ते मुळात कशासाठी, सायटेशन मिळवण्यासाठी. हे खरं तर उघड कारण झालं, जास्त व्यावहारिक कारण झालं. पण तुम्हाला सांगू का, आपण आर्टिकल्स एवढ्यासाठी लिहितो की माझे हे विचार कोणीतरी वाचावेत, येस, समजून घ्यावेत. आणि मग वाचनातलं संशोधन काय सांगतं, तर हल्लीचा वाचक झेड टाईपनी वाटतो. झेड टाईप का असतो बघा, तो काय करतो, वरची लाईन वाचतो, म्हणजे टायटल आपल्या आर्टिकलच्या भाषेत, भरकन खाली येतो. झेडची ती ते उतरती दांडी आहे बघा ती, म्हणजे काय, 5-10 पानं तो ब्राउजच करतो, फक्त पालटत राहतो, आणि शेवटचं कन्क्लुजन वाचतो, बस. म्हणजे काय वाचलं, तर वरचा काही पार्ट, शेवटचा काही पार्ट, मधलं ऑलमोस्ट काही वाचलं नाही. आता असं असेल तर इंट्रोडक्शन वरच्या पार्टमध्ये, लक्षात ठेवा. म्हणून ती इंट्रोडक्शन अशा पद्धतीने लिहिली पाहिजे की त्याला वाटलंच पाहिजे, नो आय मस्ट रीड दिस आर्टिकल, द कम्प्लीट आर्टिकल इज व्हेरी इंटरेस्टिंग वन, व्हेरी युजफुल वन, ऍप्लिकेबल वन, सो आय एम गोइंग टू रीड द कम्प्लीट वन, असं वाटण्यासारखं इंट्रोडक्शन पाहिजे. सो व्हॉट यू हॅव टू बिगिन जनरल इन्फॉर्मेशन ऑफ द रिसर्च टॉपिक, हो, ज्याचा जो टॉपिक आहे त्याच्याबद्दल लिहा, आणि एंड अप विथ द सोल्युशन्स ऑफ इट. यस, म्हणजे बघा, रिसर्चची व्याख्याच अशी केली जाते की रिसर्च इज अ प्रोसेस ऑफ अराइव्हिंग ॲट डिपेंडेबल सोल्युशन्स टू द प्रॉब्लेम्स. येस, इट्स अ प्रोसेस ऑफ अराइव्हिंग ॲट डिपेंडेबल सोल्युशन्स टू द प्रॉब्लेम्स. तसंही आपण म्हणतो, द फर्स्ट स्टेप आयडेंटिफिकेशन ऑफ रिसर्च प्रॉब्लेम. जर समस्येचा शोध ही जर पहिली पायरी असेल, तर अल्टिमेटली संशोधनाचं जे शेवट झाला पाहिजे, त्या समस्येवरचं समाधान मिळायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही पहिल्या पार्टमध्ये तुमच्या इंट्रोडक्शनच्या प्रॉब्लेम काय होता ते लिहा, आणि शेवट कशाने करणार, तर अल्टिमेटली व्हॉट सोल्युशन इज ऑफर्ड बाय यू. आणि मग इथे तुम्हाला एक इंट्रोडक्शन छोटीशी लिहिलेली आहे, 7-8 ओळीची आहे, मी मुद्दाम वाचणार आहे ती तेवढी. टायटल लिहिलेलं आहे बघा, फॉर्म्युलेटिंग न्यू स्ट्रॅटेजीज फॉर मार्केटिंग ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस इन रुरल एरियाज. कुठल्याही विषयाच्या संशोधकाला समजण्यासारखं टायटल आहे, फॉर्म्युलेटिंग न्यू स्ट्रॅटेजीज, कशासाठी, मार्केटिंग ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस, आणि कुठल्या भागामध्ये, रुरल एरियाज. एक पुन्हा ते टायटल बघा, इट इज शॉर्ट अँड इट इज ऍक्च्युअली कम्युनिकेटिंग द मेसेज, व्हॉट इज द सब्जेक्ट. काय लिहिलंय बघा याच्यामध्ये, मॅन्युफॅक्चरर्स अँड सर्व्हिस प्रोव्हायडर्स डिझाईन अँड डेव्हलप देअर products and services with the intention of earning profit. They can, आता बघा हळूहळू आपण चाललोय, मुळात मार्केटिंगची सुरुवात कुठे झाली, प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंग पासून झाली, त्याच्या इंटेन्शन पासून झाली. मार्केटिंग डायरेक्टली नाहीच आहे, त्याच्या मागे काहीतरी आहे ना. दे कॅन अटेन दिस एम ऑफ अर्निंग प्रॉफिट. दे कॅन अटेन दिस एम बाय मार्केटिंग देअर प्रॉडक्ट्स अँड सर्व्हिसेस. आता मार्केटिंगवर आलो मी. For marketing their products and services in an effective manner, they continuously evolve new strategies. आता strategies कडे आलो मी. Need and behavior of urban and rural consumers vary drastically. आता मला तो शेवटचा पार्ट, why I am studying rural area. Considering this fact, it will be useful to understand. आता माझं सोल्युशन कडे आलोय मी. Considering this fact, it will be useful to understand the features and lacunae, ज्याला शॉर्टकमिंग म्हणतो आपण, features and lacunae of the present strategies. कारण तुम्हाला न्यू स्ट्रॅटेजीज डिझाईन करायच्या, टायटल बघा, फॉर्म्युलेटिंग न्यू स्ट्रॅटेजीज. दिस अंडरस्टँडिंग विल हेल्प सजेस्ट बेटर स्ट्रॅटेजीज. मला असं वाटतं की दिस इज हाऊ यू कॅन राईट अबाउट युअर ओन टॉपिक्स इंट्रोडक्शन.
छोटीशी आहे, तुम्हाला ती कदाचित 2 परिच्छेदांमध्ये लिहिता येऊ शकेल. पुढे काय लिहायचंय तर प्रॉब्लेम स्टेटमेंट. प्रॉब्लेम स्टेटमेंट मित्र खरं तर बऱ्याचशा इंडियन रिसर्च आर्टिकल्स मध्ये हा कंपोनंट अनफॉर्च्युनेटली मिसिंग असतो, तो नसतो, तो असायला पाहिजे. प्रॉब्लेम स्टेटमेंट हे शब्दच बऱ्याच वेळा नसतात, आणि असलं तर आणि जर प्रॉब्लेम स्टेटमेंट असलंच तर अगदी आपल्या डॉक्टरल तन्मय थिसिस बाकीच्यांना अनम्यूट कर. म्यूट कर बाकीच्यांना तन्मय. प्रॉब्लेम स्टेटमेंट मुळात बऱ्याच वेळा दुर्दैवाने नसतं, आणि असलंच तर आम्ही आता डॉक्टरल थिसिस मध्ये विशेषत्वाने बघतो, तो काय करतो, आपलं टायटलच त्याच्या खाली टाईप करून देतो. इट इज नॉट द केस ऍक्च्युअली. प्रॉब्लेम स्टेटमेंट मध्ये तुम्हाला खरं तर एक मोठं वाक्य बनवायला पाहिजे. कदाचित एक छोटा परिच्छेद, तो आता मी इथे दिलेला नाही, पण त्यातला सगळ्यात महत्वाचा दुसरा पार्ट काय असतो प्रॉब्लेम स्टेटमेंटचा, नंबर ऑफ रिसर्च क्वेश्चन्स. तुम्ही खरं तर तुमच्या संशोधनामधून कुठल्या प्रश्नांची उत्तरं शोधली जाणार आहेत त्या प्रश्नांची यादी द्या. रिसर्च क्वेश्चन्स जेव्हा असतात त्या आर्टिकल मध्ये, आय टेल यू, the editors of international journals, renowned journals, very deliberately go to the questions. कारण त्याच्यामधून कळतं की अरे हो, या संशोधकांनी जे प्रश्न इथे उभे केलेले आहेत, जे मांडलेले आहेत, ते जेन्युइन प्रश्न आहेत, आणि त्याची उत्तरं जर या आर्टिकल मधून येणार असेल तर हे आर्टिकल पब्लिश करण्यायोग्यच आहे. देन युअर आर्टिकल बिकम व्हॉट इज कॉल्ड अ पब्लिशेबल रिसर्च आर्टिकल. म्हणून मग तुम्ही प्रॉब्लेम स्टेटमेंट मध्ये काय करा, अनेक क्वेश्चन्स रेज करा ज्याची उत्तरं, जसं इथे म्हणलंय बघा, आपला मगाचाच टॉपिक कंटिन्यू केलेला आहे, स्ट्रॅटेजीज फॉर मार्केटिंग ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस इन द रूरल एरिया. व्हॉट विल बी द इम्पॅक्ट ऑफ फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, हे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचं एक टायटल होतं त्याचं, इन इंडियन रिटेल मार्केट. आणि मग बघा, हे स्ट्रॅटेजीज वरचं नव्हतं, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. टायटल बघा, व्हॉट विल बी द इम्पॅक्ट ऑफ फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ऑन इंडियन रिटेल मार्केट, ब्रॉड क्वेश्चन. आणि मग मायक्रो, विल फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट प्रोव्हाइड बूस्ट टू द इंडियन इकॉनॉमी, will it enable improved product and services to the customers, will it have adverse impact on the existing retail businesses, like that you have to actually. आता हे काही सॅम्पल म्हणून दिलेले आहेत, तुम्हाला नक्की आयडिया आली असेल की तुम्हाला प्रश्न तिथे मांडावेच लागतील, कारण म्हणजे मग तुम्हाला संशोधनाला एक त्या आर्टिकलच्या लेखनाला दिशा पण मिळणार आहे, कारण याची उत्तरं तुमच्या डेटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन मधून यायला पाहिजे. त्याच्यासाठी naturally the very next component of your research article is your literature review. हा खूप मोठा पार्ट असतो खरं तर. आर्टिकल जेव्हा प्रत्यक्ष लिहिलं जातं त्याच्यावर कदाचित आत्ताचा आर्टिकलचा साईज विचारात घेतात 2 परिच्छेद, मॅक्झिमम 3 परिच्छेद, आणि साधारणपणे एक 20 आर्टिकलचा रिव्ह्यू हा स्टँडर्ड मानला जातो. 20 आर्टिकल्स. डॉक्टरल थिसिस असेल तर नॅचरली तो व्यापक असतो, पण आपण आर्टिकल बद्दलच बोलतोय तर तो साधारणपणे 20 आर्टिकलचा. कशासाठी मुळात रिव्ह्यू लिहायचा आणि तो काय असतो हे, आणि त्यातल्या त्या स्टेप्स काय असतात, ह्या खरं तर त्याच्यातल्या 5 स्टेप्स आहेत, त्या तुम्ही अडॅप्ट केल्या तर तुम्हाला तुमच्या आर्टिकल साठीचा जो ब्रीफ पॉसिबल रिव्ह्यू लिहायचा आहे तो लिहिता येईल. ऑब्वियसली द व्हेरी फर्स्ट स्टेप इज सर्चिंग अँड कलेक्टिंग रेलेव्हंट लिटरेचर, रेलेव्हंट आर्टिकल्स. मित्र, ही गोष्ट खूप वेळा दुर्लक्षली जाते, ती अशी की आपण एखाद्या टॉपिकवर संशोधन करतो आर्टिकल लिहिण्यासाठी. आता आपण डॉक्टरल रिसर्च बद्दल बोलत नाही, तर त्याची सुरुवात कशी होते, एखादं सेमिनारचं ब्राउशर येतं आणि त्याच्यात म्हटलं जातं की या टॉपिकवर आर्टिकल लिहा, किंवा आपण एखादा आर्टिकल वाचत असतो आणि त्याच्यातून आपल्याला एखादा टॉपिक सुचतो, मग आपण डेटा कलेक्ट करतो, अनालाइज करतो, इंटरप्रिट करतो आर्टिकल वगैरे वगैरे. मग त्याच्यासाठी रिव्ह्यू लिहिण्यासाठी वेगळी काही ऍक्टिव्हिटी करायची का, तर बऱ्याच वेळा असं होतं की त्या सुरुवातीच्या फेजमध्ये आपण जे काही आर्टिकल्स वाचलेले असतात त्याच्याच मदतीने आपण रिव्ह्यू लिहिण्याचा प्रयत्न करतो. What I recommend is that, in addition to that, you very deliberately search articles. आणि नुसती शोधू नका, ती कलेक्ट करा.
तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये डॉक्टर मधुकर शेवाळे जे आपल्या विद्यापीठाचे ग्रंथपाल आहेत ते आवर्जून सांगणार आहेत की लिटरेचर शोधण्यासाठी कितीतरी डेटाबेसेस आज उपलब्ध आहेत. ते सबस्क्रिप्शन बेस्ड आहेत, तुमच्या ग्रंथालयाने घेतलेली असतात, विकत घेतलेली असतात, पण ती ओपन ऍक्सेस कॅटेगरीतली पण आहे. आणि म्हणून तुम्ही ग्रंथपालांच्या मदतीने डेटाबेसेस माहीत करून घ्या आणि मग शोधण्यासाठी खरं तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. पण शोधणं हे खूप महत्वाचं आहे, कारण हा जो हायलाइटेड वर्ड आहे ना, रिलेव्हंट लिटरेचर, आजची समस्या तुम्हाला पण जाणवलेली आहे, मला खात्री आहे ती अशी की तुम्ही काहीही कुठल्याही डेटाबेसमध्ये आर्टिकल शोधायला गेलात की जे रिट्रीव्हल मिळतं ते किती लाख आर्टिकलचं असतं. खरं तर ते बऱ्याच वेळा 10, 20, 30, 40 लाख लेखांचं असतं. आणि मग त्यातलं तुमच्या टॉपिक्सला रिलेव्हंट असणारं, संबंधित असणारं, त्याच्याशी मिळतं जुळतं हे किती आर्टिकल्स आहेत हे त्याच्यातून फिल्टर करणं इटसेल्फ इज अन एक्झरसाइज. हो मित्र, कारण तुम्हाला 20 आर्टिकलचा रिव्ह्यू लिहायचा आहे असं इमॅजिन करा आणि इमॅजिन करा की तुम्हाला 1 लाख आर्टिकल्स मिळाले. खरं हा खूप कमी आकडा सांगतोय, 1 लाखाचा. पण 1 लाखातून 20 निवडणं जिकिरीचं काम आहे, ते संशोधनाचं काम आहे, ते बुद्धिमत्तेचं काम आहे. इन्व्हेस्ट टाइम अँड एफर्ट इन दॅट. डोंट ओव्हरलोक इट. काही नाही, सहज होईल. माझ्याकडे आहे काही आर्टिकल आधीच फाईल मध्ये आहेत, एवढ्यावर थांबू नका. डू दॅट. अँड नेक्स्ट वर्ड आय हॅव ऍडेड देअर, कलेक्ट. खरं तर मला आवर्जून असं सांगायचंय, कदाचित जुन्या जनरेशन मधला संशोधक म्हणून, की ती आर्टिकल तुम्ही ती जी 20 आर्टिकल तुम्ही आयडेंटिफाय केले असतील ती काय करा, तर ती प्रिंट करा, चक्क कलेक्ट करा. म्हणजे नुसतं फोल्डर मध्ये ठेवू नका. आपल्याला माहिती की आपली फोल्डर्स ही काय बल्की होत जातात, त्याच्यात आपण डाउनलोड एक्सपर्ट झालेलो असतात त्या. येस, द ट्रेंड, द सायकोलॉजी इज दॅट द मोमेंट आय डाउनलोड समथिंग, माझा कॉन्फिडन्स वाढतो की आहे माझ्याकडे, पण वाचलं जात नाही. सो बेटर यू कलेक्ट इट. मच बेटर इफ यू गेट इट प्रिंटेड. व्हॉट एल्स, देन यू रीड. लिटरेचर रिव्ह्यू साठीच आर्टिकलचं वाचन हे वेगळं वाचन आहे मित्र. हो, मग तुमचा रिव्ह्यू कसा होणार आहे? तुमचा रिव्ह्यू दर्जेदार होणार आहे. तुमचं आर्टिकल केवळ रिव्ह्यू साठी पण ऍक्सेप्ट केलं जाणार आहे. पण तुम्हाला माहिती असेल की आर्टिकलचे जे अनेक प्रकार आहेत, एक आर्टिकलचा प्रकार रिव्ह्यू आर्टिकल पण आहे मित्र. आणि रिव्ह्यू आर्टिकलला खूप सायटेशन मिळतात. तुम्हाला सांगतो, तुमचा एच इंडेक्स भरकन वाढतो. माझा स्वतःचा अनुभव आहे. मी 4-5 इंटरनॅशनल लेवलचे रिव्ह्यू आर्टिकल लिहिलेले आहेत आणि आय कुड गेट फॅन्टास्टिक सायटेशन्स टू दॅम. अगदी 50 पेक्षा जास्त सायटेशन मिळालेली आहेत मला. त्याचं कारण असं आहे की रिव्ह्यू आर्टिकल जे आधारित असतं ते वाचनावर आधारित असतं. म्हणून तुम्ही वाचा. आणि कसं वाचा? आय हॅव ऍडेड हिअर 3 कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युअर रीडिंग. व्हॉट आर दोज? रीड पर्पजफुली, केअरफुली, क्रिटिकल. हो, प्रत्येक शब्द आणि त्याचं ऍप्लिकेशन तेवढ्याच काळजीपूर्वक व्हायला पाहिजे. तुम्ही आत्ता जे आर्टिकलचं वाचन करताय हे सुरुवातीला रिसर्चचा टॉपिक आयडेंटिफाय करताना केलेलं वाचन आणि रिव्ह्यू लिहिण्याचं वाचन वेगळं आहे. आता रिव्ह्यू लिहायचा आहे म्हणजे तुमचा पर्पजच मुळात काय आहे की मला या 10 पानाच्या आर्टिकल मधून जास्तीत जास्त 3 ओळी उचलायच्यात. आणि उचलायच्यात हा शब्द जरा खरं तर चीप झाला. तुम्हाला 3 ओळीचा आशय सिंथसाइज करायचा आहे. सिंथसिस म्हणजे लिटरेचर रिव्ह्यू रायटिंगला सिंथसाइजिंग रिसर्च असं म्हणतात. सिंथसिस करणं म्हणजे खरं तर एकसंग असा आशय निर्माण करणं. येस, यू क्रिएट. म्हणून तुम्ही कॉपी करत, मग काय करता? यू ऍक्च्युअली रीड इट पर्पजफुली, then you read it carefully so you don't miss out anything important to be incorporated in your review. काहीच मिस आउट करत नाही. जे जे तुम्हाला वाटतं की हे माझ्या रिव्ह्यू मध्ये आलं पाहिजे, 3च ओळी लिहायच्यात एका लेखाबद्दल, हे आलं पाहिजे, मिस आउट होणार नाही म्हणून केअरफुली वाचा आणि क्रिटिकली. सी, इन रिव्ह्यू तुम्हाला आवर्जून म्हणावं लागतं दिस सच अँड सच आर्टिकल कंडक्टेड अ रिसर्च ऑन सच अँड सच टॉपिक. हे आपण करतो करा. महत्वाचं म्हणजे त्यांनी असं काय खूप महत्वाचं आणि वेगळं केलंय. व्हॉट इज दॅट युनिक फीचर? व्हॉट इज दॅट ही मिस्ड आउट? काहीतरी त्यांनी खरं तर एक गृहीत धरलेलं असतं. ही कन्सिडर्ड, ही अज्युम, ही प्रिज्युम्ड. हे यायला पाहिजे ना.
नाहीतर काय होणार आहे बघा, you plainly write that he conducted research on this, adapted this method, and then he found that. अरे काहीच तुम्हाला असं वाटलं नाही की ह्याच्यात काहीतरी जास्त आहे, काहीतरी कमी आहे, काहीतरी पॅरलल आहे, समथिंग सिमिलर टू दिस, कॉन्ट्राडिक्टरी टू दिस, हे काहीतरी यायला पाहिजे ना. दॅट इज व्हॉट यू मीन बाय रीडिंग क्रिटिकली. हॅव्हिंग क्वेश्चन्स इन माइंड अबाउट द कंटेंट दॅट यू आर रीडिंग इज रीडिंग क्रिटिकली. तुम्हाला वाचताना काहीच प्रश्न पडला नाही म्हणजे तुम्ही मुळात वाचलंच नाही, आणि क्रिटिकली तर मुळीच वाचलं नाही. रिमेंबर, ॲज आय सेड, रिव्ह्यू इज the heart of your article actually, because data you collected which was there, analysis you did with the help of a software, only interpretation is yours, and so comes here the literature you totally yours. Then you write critical notes. खरं तर ह्या अनेक पॉइंट्स एकत्र करून तुम्ही नोट्स लिहिल्या पाहिजेत. प्रत्येक आर्टिकलची एक पॅरेग्राफ वर नोट झाली पाहिजे. त्या पॅरेग्राफचं तुम्ही 3 ओळीमध्ये कन्व्हर्जन करणार आहे. दॅट इज युअर ओन थिंकिंग ऍक्च्युअली. इट इज नॉट कॉपिंग ऑफ द सेंटेन्सेस. मग काय काय विचारात घ्यायला पाहिजे? येस, you while writing those critical notes, you write keywords at the top of it. Then you write about the appropriate part of the research. It could be objective, scope, hypothesis, methodology, findings, suggestion. That is the core component of your article which you are reading. हे वाचताय त्याचं. And then this is more important. What are the arguments of the author? त्याचं काहीतरी युक्तिवाद असणार आहे ना. Some principles he came out, some uniqueness that is there, and then finally you write the bibliographical details. ही पण खूप महत्वाची आहे. पण आता खरं तर गुगल स्कॉलर सारख्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या आर्टिकलचं रेडीमेड बिब्लिओग्राफिकल एंट्री मिळते म्हणून, किंवा तुम्ही झोटेरे सारखी सॉफ्टवेअर वापरली तर ती होतात. पण तरी सुद्धा तुमचे बिब्लिओग्राफिकल डिटेल मध्ये अॅक्युरसी येण्यासाठी हे पण कॉपी करा. आता बघा, तुम्ही आर्टिकल सर्च केली, डाउनलोड केली, प्रिंट केली, केअरफुली क्रिटिकली वाचली, वाचताना लिहिलं, इथपर्यंत आपण आलो. अँड देन तुम्ही जे काही समजा एका पानावर एका आर्टिकल बद्दल लिहिलं असेल, किंवा एका कार्डवर एका आर्टिकल बद्दल लिहिलं असेल, तर तुम्ही काय करू शकता, ते 20 आर्टिकल ग्रुप करा, सिमिलर टॉपिक वरची आर्टिकल एकत्र करा. म्हणजे मग तुम्ही जो थिमेटिक रिव्ह्यू लिहू शकता. रिव्ह्यूचे अनेक प्रकार आहेत. समटाइम पीपल ऑर्गनाइज इट इन क्रोनॉलॉजिकल मॅनर, म्हणजे मग इयर वाईज करतात, कोणी अल्फाबेटिकली करतात. बट द बेस्ट मेथड आय टेल यू ऑफ रायटिंग रिव्ह्यू इज थिमेटिक. तुम्ही खरं तर विषय उपविषयानुसार त्याची रचना केली पाहिजे. म्हणजे ही 3 आर्टिकल जी आहेत ती खरं तर जॉब सॅटिस्फॅक्शन बद्दलच्या उद्योजकांच्या अपेक्षा मांडतात. पुढच्या ज्या 3 आहेत त्या मेन वुमेन मेल फिमेल यांच्यामधला जो आपण जेंडर डिस्क्रिमिनेशनचा पार्ट बघतो जॉब सॅटिस्फॅक्शन मध्ये, तिथे व्हेरिएशन्स आहेत का त्याच्याबद्दलचा आहे. सगळे जॉब सॅटिस्फॅक्शन बद्दलची 20 आर्टिकल्स आहेत. पण 3 याच्याबद्दलची, 3 मी दुसऱ्या याच्याबद्दलची, तिसरं मी म्हणालो की जॉब सॅटिस्फॅक्शन अँड टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट याच्यावरची आहेत. असे 3 कंपोनंट झाले बघा, 3 पॅराग्राफ झाले. फॅन्टॅस्टिक. म्हणजे तुम्ही पहिलं आर्टिकल आणि दुसरं आर्टिकल खरं असंबंधित होते तरी पण एकत्र लिहिली. अँड दॅट इज नॉट व्हेरी गुड आर्टिकल ऍक्च्युअली. लिटरेचर रिव्ह्यू मग तुम्ही लिहा, त्याच्यामध्ये नॅचरली काय काय लिहिणार आहात बघा. आता तुम्ही सॉर्ट केलंय आणि मग सॉर्ट केलेली एका ग्रुप मधली 3-4 आर्टिकल उचलली, त्या आर्टिकल बद्दलची तुमची नोट्स घेतली आणि आता लिहिताय. काय लिहू शकता बघा, रिलेशन बिटवीन अर्लियर रिसर्च अँड युअर रिसर्च. म्हणजे तो तुमच्या रिसर्चला सपोर्ट करणार आहे का, त्याच्या वेगळी भूमिका मांडणार आहे का, व्यापक दृष्टिकोनाने बघतोय का त्याच्यामध्ये, किंवा सूक्ष्म दृष्टिकोनातून, समथिंग लाईक दॅट. हाऊ this particular article is related to your research. ते रिलेशनशिप तर यायलाच पाहिजे ना. इट इज नॉट सिम्पली इनफ टू से XYZ कॅरीड आउट अ रिसर्च. अँड देन आर्ग्युमेंट्स ती यायला पाहिजे. आय मेन्शन अबाउट दॅट. आणखीन काय, करंट रिसर्चर्स आर्ग्युमेंट्स, ती इतर रिसर्चरला ही काय करणारी आहे, म्हणजे सपोर्ट करणारी आहे का. कारण तुम्ही 20 लोकांचे आर्टिकलचा रिव्ह्यू लिहिताय ना, त्यांच्यात काय रिलेशनशिप आहे, दॅट ऑल्सो हॅज टू बी मेन्शन. अँड देन दिस इज ऑल्सो, हे तुमचं स्वतःच आहे बघा, हे क्रिटिकल रिडिंग वर आधारित आला.
हा जो नेक्स्ट पॉइंट आहे, आस्पेक्ट्स और फॅसेट्स नॉट अटेंडेड बाय द अर्लियर रिसर्चर, ज्याचं तुम्ही संशोधन वाचताय, ज्याचा रिव्ह्यू लिहिताय, असा काही भाग आहे का त्याच्याकडून तो नजर चुकीने राहून गेला, दॅट हॅज टू बी मेन्शन्ड ऍक्च्युअली. म्हणजे मग तुम्ही खरोखरच ते वाचलंय हे प्रूव्ह होतं. अँड देन युनिकनेस ऑफ द प्रेझेंट रिसर्च, कारण हे वरच्या ह्याच्यात आलं नाही म्हणून माझा रिसर्च त्या टॉपिक वरचा आहे हे तुम्हाला सांगता यायला पाहिजे. दॅट बिकम्स अ वंडरफुल रिव्ह्यू. जेव्हा तुम्ही रिव्ह्यू लिहिता, खरं तर अशा प्रकारचे जॉईनिंग वर्ड्स जर वापरले तर तुमचा रिव्ह्यू जास्त इफेक्टिव्ह होतो. फॉर एक्झाम्पल, द ऑथर फाइंड, सजेस्ट, एम्फसाइजेस, चॅलेंजेस, एग्रीज, और ही हॅज ओव्हरलुक, ही हॅज नॉट अटेंडेड टू, असे जॉईनिंग वर्ड्स वापरलं तर तुमचं जे रिव्ह्यू आहे दॅट बिकम्स मोर दिस थिंग. देन फॉर्म्युलेशन ऑफ रिसर्च प्रॉब्लेम, हे सगळे त्याच्यामध्ये यायला पाहिजे. ऑब्जेक्टिव्ह, स्कोप, मेथोडॉलॉजी, दिस ऑब्विसली हॅज टू बी देअर. आय डोंट नीड टू स्पेंड टाइम ऑन दॅट. ती तुमची रुटीन कंपोनंट्स आहेत खरं तर, आणि ती आपण लिहितोच. तुमची ऑब्जेक्टिव्ह नॅचरली सुस्पष्ट असली पाहिजे. हायपोथेसिस शुड बी टेस्टेबल अँड यू मस्ट हॅव टेस्टेड दॅम in the rest of the part of your article. Scope and limitation should be as clear as possible, and you must have used suitable research method, appropriate data collection techniques and tools, and your sample must be adequate and representative. हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतील तर त्याच्यावरचं आर्टिकल नॅचरली इफेक्टिव्ह होणार आहे. अँड देन डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन, अगेन रुटीन पार्ट. बरेच वेळा आता अलीकडच्या काळामध्ये फॉरिन ट्रेंड्स आपल्याही आर्टिकल्स मध्ये दिसतोय. त्याला डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन न म्हणता बरेच वेळा रिझल्ट्स किंवा फाइंडिंग्स म्हणतात. म्हणजे आधी रिझल्ट्स येतात आणि मग पुढे डिस्कशन्स म्हणतात. लुक ॲट दोज न्यू टर्मिनॉलॉजी. आणि मला असं वाटतं की त्या जास्त जरा इझी आहेत का आपल्याला आर्टिकल लिहायला, की तुम्ही रिझल्ट मध्ये मग तुम्ही टेबल द्या, ग्राफ द्या, चार्ट्स द्या, all those illustrations you include there, and after that obviously you go for discussions, ज्याला आपण इंटरप्रिटेशन म्हणतोय, याला परदेशी लोक बऱ्याच वेळा डिस्कशन्स म्हणतात. सी देअर दॅट वाय इट इज डिस्कशन, तर तुम्ही आता त्या डेटाला बोलतं करताय, त्याच्यावर काहीतरी आपलं मत मांडताय. दॅट हॅज टू बी देअर. देअर कम्स युअर रिअल रोल. तुमचं व्यक्तिमत्व तिथं दिसतं, तुमचं संशोधन, तुमचा अभ्यास त्याच्यामध्ये दिसतो थ्रू डिस्कशन. अँड देन ऑब्विसली कन्क्लुजन हॅज टू बी देअर. लास्ट कंपोनंट ऑफ रिसर्च आर्टिकल ऑब्विसली हॅज टू बी रेफरन्सेस. आणि रेफरन्सेस मध्ये आता आपल्याला माहिती आहे की जी सायटेशन आणि रेफरन्सेस दिली जातात त्याच्यासाठी अप्रोप्रिएट प्रकारची स्टाईल मॅन्युअल वापरावी लागतात. बहुतेक पीपीटीच्या पुढच्या भागात ते असेल, त्याच्याबद्दल मी बोलेल. आणि एक्नॉलेजमेंट हे विशेषतः गरजेचं असतं जर तुम्हाला एखाद्या संस्थेने संशोधनासाठी अनुदान दिलेलं आहे, ग्रँट हॅज बीन ऑफर्ड, आणि तुम्ही त्या ग्रँटचा वापर करून संशोधन केलं असेल आणि त्याच्यावर आधारित आर्टिकल लिहिलं असेल तर हे तुम्हाला स्पेसिफिकली मेन्शन करावं लागतं दॅट दिस रिसर्च वॉज कॅरीड आउट विथ द courtesy grants received from XYZ एजन्सी and all that. हे त्याच्यामध्ये तुम्हाला मेन्शन करावं लागतं. इथे जो रेफरन्सेसचा पार्ट आला आणि रेफरन्सेसचा जो काउंटर पार्ट असतो तो सायटेशनचा असतो खरं तर. म्हणून मग इथे आता मी सायटेशन बद्दल बोलणार आहे. त्याचं कारण आजच्या काळामध्ये काय झालेलं आहे की एकंदरीतच सायटेशन देणं आणि आपल्याला सायटेशन मिळणं या दोन्ही गोष्टीला एक्स्ट्रॉर्डिनरी महत्व अलीकडच्या काळात आलेलं आहे विथ रेफरन्स टू प्लॅजरिझम अँड ऑल दॅट. मग कशी द्यायची ही सायटेशन्स? मुळात सायटेशन असतं तरी काय? बऱ्याच वेळा सायटेशन आणि रेफरन्स मध्ये कन्फ्युजन केलं जातं. तुम्ही जे टेक्स्ट मध्ये वापरता म्हणजे जे परिच्छेद असतात तिथे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा उल्लेख करता, व्यक्तीच्या नावाचा, या संशोधनाच्या मतानुसार, ते जे असतं ते सायटेशन असतं. हे सायटेशन म्हणजे खरं तर ब्रीफ मार्क असतो, छोटस चिन्ह असतं. खूप पूर्वी तर असं असायचं की त्या शब्दाच्या डोक्यावर, त्या लेखकाच्या डोक्यावर काय एक आकडे दिले जायचे, त्याला सुपरस्क्रिप्ट नंबर म्हणतात. कधी कधी ते सर्क्युलर ब्रॅकेटमध्ये असायचे, पण बऱ्याच वेळा सुपरस्क्रिप्ट नंबर असायचे. आणि तेच नंबर बॉटम ऑफ द पेज असायचे, म्हणून त्याला फूट नोट म्हणायचे.
ए नोट गिवन ऍट द फुट ऑफ द पेज म्हणून फुटनोट असं होतं. पण आता ऑथर डेट पॅटर्न आलाय म्हणून तो जरा बदललाय. पण सायटेशन म्हणजे ही छोटीशी चिन्ह देणं, काहीतरी मार्क करणं, दॅट इज सायटेशन. अँड वाय टू साईट, का साईट करायचं, ही त्याची काही कारण आहेत बघा, आणि ती तुम्हाला पटण्यासारखी आहेत. तुम्ही आता देताय सायटेशन टू गिव्ह क्रेडिट टू द ओरिजिनेटर ऑफ द आयडिया. आता इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स बद्दल आपण खूप अवेअर झालेलो आहोत, असायलाच पाहिजे. when you are using some thought, some content, some data, some facts from others writing, तो मुळात तुमचा विचार नाहीच आहे, तो त्याचा विचार आहे. ती त्याच्या बुद्धिमत्तेची खरं तर निर्मिती आहे, त्याचा अधिकार आहे तो त्याच्या बुद्धीचा, बौद्धिक निर्मितीचा. अशा केसमध्ये यू हॅव टू गिव्ह क्रेडिट, यू हॅव टू एक्नॉलेज दॅट दिस थॉट डझंट बिलॉंग टू मी, इट बिलॉंग टू XYZ. म्हणून मग त्याला गिव्ह क्रेडिट टू द ओरिजिनेटर ऑफ द आयडिया. ही जी दुसऱ्याचं ऋण व्यक्त करण्याची ती प्रथा आहे खरं तर, आणि आता खरं तर आवश्यकता आहे. इट इज नॉट जस्ट अ रिच्युअल, यू हॅव टू. अँड दॅट इज द रिझन वाय यू हॅव टू अवॉइड प्लॅजरिझम. तुम्ही तसं केलं नाही आणि एखादं वाक्य तुम्ही दुसऱ्याचा विचार आपला म्हणून खपवण्याचा प्रयत्न केला, किंवा असं दाखवण्याचा प्रयत्न केला की दिस इज माय ओन थॉट, then obviously there are no plagiarism detection softwares, and ते जर तुम्हाला टाळायचं असेल, लक्षात घ्या, प्लॅजरिझम डिटेक्शन सॉफ्टवेअर्स किंवा प्लॅजरिझम बद्दलचे UGC सारख्या संस्थांचे नियम, याचा हेतू संशोधकांनी इतरांचं वाचन साहित्य वापरू नये हा नाहीये. किंबहुना तुम्ही म्हणजे आपण सगळ्या संशोधकांनी इतरांचं वाचन साहित्य आवर्जून वापरावं, वापरायलाच पाहिजे. बिकॉज दॅट्स हाऊ वी ग्रो ऑन द फाउंडेशन ऑफ द नॉलेज क्रिएटेड बाय अवर एन्सेस्टर्स. त्यांनी तयार केलंय ना, तो ट्रेझर वापरा. वाय टू रिइन्व्हेंट द व्हील, कशाला पाहिजे. पण तो वापरत असताना ते माझंच आहे असं म्हणू नका, यू एक्नॉलेज इट, नाहीतर मग प्लॅजरिझम होणार आहे. म्हणून तुम्ही जर ऍक्च्युअली काय केलं, दुसऱ्याचा विचार घेतला, तो कॉपी केला. खरं तर कॉपी करणं याच्यात वेगळे वेगळे अर्थ आहेत. तुम्ही एकतर तो पॅराफ्रेज करू शकता, म्हणजे त्याचा विचार तुमच्या शब्दात मांडू शकता, किंवा तुम्ही खरं तर त्याला ज्याला काय म्हणतात ऍज इट इज साईट करू शकता, डायरेक्ट कोट म्हणतात त्याला. तर ते करल्यात तर तुम्ही डायरेक्ट कोट किंवा केलं किंवा पॅराफ्रेज केलं आणि साईट केलं तर प्लॅजरिझम म्हटलं जात नाही. प्लॅजरिझम डिटेक्शन सॉफ्टवेअर सुद्धा ते त्याला एक्सक्लूड करतात, किंवा एक्सक्लूड करण्याची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये असते. म्हणजे ते तुम्हाला वगळून मग प्लॅजरिझम काउंट केलं जातं, ज्याला खरं तर सिमिलॅरिटी रिपोर्ट म्हणतात, ते त्याच्यानंतर होतं. अर्थात त्याच्यासाठी आपल्याला माहिती की सॉफ्टवेअर्स आहेत, उरकून सारखी, टर्निटिन सारखी सॉफ्टवेअर्स आहेत, आणि ती सगळं डिटेक्ट करतात. अँड आणखीन एका कारणासाठी आपण साईट करायला, टू इंडिकेट दॅट यू हॅव रिफर्ड टू द रिलेव्हंट लिटरेचर. दिस इज द फॅन्टॅस्टिक पर्पज. हा बेसिक पर्पज आहे की तुम्ही तुमच्या रिसर्च मध्ये इतरांचं लिटरेचर का साईट करायचं. तर तो जो एडिटर असतो, जे रिव्ह्युअरचं पॅनल असतं, जे तुमचं आर्टिकल तपासणारी लोक असतात, त्यांना कळलं पाहिजे की अरे यांनी सर्व संबंधित लिटरेचर वाचलंय, त्याचा आधार घेतलाय, त्याच्या आकलनावर आधारित हे लिहिलंय, ते दाखवण्यासाठी तुम्हाला साईट करणं गरजेचं आहे. अँड ऑफकोर्स टू हेल्प इन लोकेटिंग द लिटरेचर, विशेषतः जो रेफरन्सचा पार्ट असतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीचं नाव सांगितलं की या व्यक्तीच्या विचारानुसार, तर पण मग एखाद्याला वाटलं की मग त्याचा कम्प्लीट विचार काय वाचावा, तर ते तुम्हाला त्या रिसर्च, त्या रीडरला वाचता यायला पाहिजे. हिअर ऍक्च्युअली आय हॅव डिस्प्लेड इट हाऊ इट इज साइटेड थ्रू ए मेथड कॉल्ड ऑथर डेट पॅटर्न. आता हल्लीकडे जी सगळ्यात मोठ्या प्रमाणावर वापरली जाते ती सायटेशनची मेथड आहे. पूर्वी मी म्हणालो तर सुपरस्क्रिप्ट नंबरची होती, इबिड ऑफसेट नावाच्या संकल्पना त्याच्यामध्ये वापरायचे, आता ते ऑलमोस्ट गायब झालेले आहेत. आत्ता जे साईट केलं जातं त्याला ऑथर डेट पॅटर्न म्हणतात, की ज्याच्यामध्ये ऑथरचं नाव, माझ्या कर्सर इथे बघा, आणि इयर ऑफ पब्लिकेशन. जरी ऑथर डेट पॅटर्न हे त्या पॅटर्नचं नाव आहे, पण डेट मध्ये इयर अपेक्षित आहे. अँड लुक एट हिअर, हे सेंटेन्स लिहिलंय, त्याच्या शेवटी हे वाक्य आलंय म्हणून ते ब्रॅकेटमध्ये लिहायचंय.
हे कोण सांगतं? ब्रॅकेटच्या बाहेर लिहायचंय का? जसं आता इथे नाव बाहेर आलं बघा, सिंग अँड कुमार, आणि इयर ब्रॅकेटमध्ये गेलं. तर हे सगळं तुमची जी स्टाईल मॅन्युअल्स असतात, अँड यू मस्ट बी फॅमिलियर विथ दॅट, की जे आपल्याकडं MLA स्टाईल मॅन्युअल आहे, मॉडर्न लँग्वेज असोसिएशननी बनवलेलं आहे, APA ते अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनचं स्टाईल मॅन्युअल आहे, हार्वर्ड स्टाईल मॅन्युअल आहे, लॉ साठीचं वेगळं ब्ल्यू बुक म्हणून त्यांचं स्वतंत्र स्टाईल मॅन्युअल आहे. मला असं वाटतं की ती स्टाईल मॅन्युअल तुम्हाला ही सगळं रेकमेंड करत असतात, पण सायटेशन पाहिजे, पॅटर्न बदलेल, पण सायटेशन नाही असं होणार नाही. आणि मग मला तुम्हाला या PPT मध्ये हे दाखवायचंय की नुसतं सायटेशन पुरेसं नाही, तर त्याच्यात रेफरन्स पण दिला पाहिजे. म्हणून सायटेशन असतं त्याला इनटेक्स्ट सायटेशन म्हणतात. इनटेक्स्ट म्हणजे तुमचं जे मूळ कंटेंट आहे तो, आणि सगळा कंटेंट म्हणजे कन्क्लुजनच्या शेवटी जी येते ती रेफरन्सेस म्हणून जो कॉलम येतो, त्याला खरं बिब्लिओग्राफी म्हणायचं नाही. त्याचं कारण बिब्लिओग्राफी मध्ये त्या टॉपिकवर उपलब्ध असलेल्या वाचन साहित्याची यादी असते. रेफरन्सेस मध्ये तुम्ही ज्याचा ऍक्च्युअल संदर्भ घेतला आहे त्याचीच यादी असते. म्हणून दिस हॅज टू बी नेसेसरली कॉल्ड ॲज आयदर यू कॉल इट लिस्ट ऑफ रेफरन्सेस म्हणा किंवा नुसतं रेफरन्सेस म्हणा, सफिशियंट आहे. आणि मग बघा इथली डिटेल बदलतात. हे पहिलं टायटल जर तुम्ही घेतलं सस्किन अँड सस्किन 2015, इथे सरनेम नाहीये त्या ऑथरचं, तर बाकीचं टायटल काय माहित नाही. ते कुठं आलं? डिटेल इथे आली. सस्केन R अँड सस्केन D 2015, द फ्युचर ऑफ द प्रोफेशन्स, टायटल ऑफ द बुक आहे. आणि मग हे कोणी काढलंय? तर ते ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनी प्रेसनी काढलंय, आणि ते प्लेस ऑफ पब्लिकेशन आहे ऑक्सफर्ड. मला असं वाटतं. आणि मग ती जर्नल असेल तर त्याची डिटेल बदलतात, थिसिस असेल तर त्याची डिटेल बदलतात. हे सगळं एक एक्झरसाइज आहे, लक्षात घ्या. स्वतंत्र काम आहे. म्हणजे याच्याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही की झालं माझं आर्टिकल लिहून, विदाउट सायटेशन अँड विदाउट रेफरन्सेस, नो वे, यू कॅन नॉट. कारण त्याच्यासाठी सुद्धा कितीतरी आर्टिकल्स परत पाठवली जातात रिव्ह्युअर कडून. ते म्हणतात की हे रेफरन्सेस इनकम्प्लीट आहेत, ते रेफरन्सेस इनकरेक्ट आहेत, ऑल दे आर नॉट इन द पॅटर्न अँड ऑल दॅट. दॅट इज वाय मला असं वाटतं की याचाही आपण आवर्जून विचार करायला पाहिजे. आणि मग मी आत्ताच म्हणालो की कुठल्या सायटेशन स्टाईल वापराव्या याच्याबद्दल आपल्याला संशोधक म्हणून शंका येत असतात. त्याचंही उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलाय. खरं तर तुम्ही कुठलीही एक स्टाईल मॅन्युअल निवडू शकता आणि त्याच्यानुसार सायटेशन आणि रेफरन्सेस देऊ शकता. परंतु एक गोष्ट करायला पाहिजे की एक स्टाईल मॅन्युअल जर तुम्ही एका विशिष्ट आर्टिकलच्या तुमच्या आर्टिकलसाठी निवडलं असेल तर ते कन्सिस्टंटली वापरा. बऱ्याच वेळा असं होतं की पहिली एक एंट्री एका स्टाईल मॅन्युअल नुसार असते, दुसरी दुसऱ्या स्टाईल मॅन्युअल नुसार असते. दॅट इज ऍक्च्युअली व्हेरी इरिटेट दी एडिटर्स. म्हणून त्याची तुम्ही काळजी घ्या. पण मला हेही आवर्जून तुमच्या लक्षात आणून द्यायचे की बऱ्याच वेळा आता जेव्हा आपण ऑनलाईन वर्ल्ड कडे बघतो, जिथे आपण एखाद्या जर्नलकडे आर्टिकल सबमिशन करण्यासाठी त्या जर्नलच्या वेबसाईटवर जातो, तिथे ती लिंकच असते ऑथर्स गाईडलाईन्स. आणि तिथे बऱ्याच वेळा ती जर्नल्स आपली स्टाईल प्रिस्क्राईब करतात. ते सांगतात यू हॅव टू साईट आर्टिकल्स बाय दिस पर्टिक्युलर पॅटर्न. म्हणून तुम्ही तुमचे बिब्लिओग्राफिकल रेफरन्सेस फायनल करण्याआधीच तुम्ही ते कुठल्या जर्नलला पाठवणार आहात हे ठरवा. आणि ते ठरवल्यानंतरच मग तुम्ही खरं तर त्याचे सायटेशन आणि रेफरन्सेस द्या. कारण जर समजा तसं झालं नाही, बऱ्याच वेळा असंही होतं एका जर्नलकडे आपण पाठवतो, त्याचे स्टाईल मॅन्युअल विचारात घेऊन ते रिजेक्ट होतं आणि मग आपल्याला दुसऱ्याकडे पाठवावं लागतं, तर तेव्हा पुन्हा आपल्याला ते सगळं बदलावं लागतं. दॅट इज व्हेरी ट्रू. हा एक्झरसाइज करावा लागतो. पण त्याच्यासाठी आपण थोडं अवेअर असणं, अलर्ट असणं की मला सायटेशन स्टाईल मॅन्युअल बद्दल माहिती आहे. दॅट विल हेल्प यू टू मोल्ड दिस व्हेरी इझिली. आणि मग आता शेवटच्या पार्टकडे मी येतोय. देन वी विल गो फॉर एनी क्युरीज इफ यू हॅव. सिलेक्टिंग जर्नल फॉर पब्लिशिंग आर्टिकल. आता आपण असं गृहीत धरतोय की तुमचं आर्टिकल तयार झालंय आणि आता तुम्हाला त्या जर्नल कुठल्या तरी जर्नलकडे पाठवायचंय. ते कसं सिलेक्ट करायचं? तर ही काही तुम्हाला रिसोर्सेस आहेत की जिथे तुम्हाला जर्नलची यादी मिळते. फॉर एक्झाम्पल गुगल स्कॉलरवर जर तुम्ही जाल
आणि त्याच्या मेनू म्हणजे तुमच्या डाव्या हाताला टॉपमोस्ट कॉर्नरला गुगल स्कॉलरच्या वेबसाईटवर 3 आडव्या ओळी दिसतात, तर त्यांचा मेनू आहे. त्याला क्लिक केलं की त्याच्यामध्ये मेट्रिक्स नावाची लिंक आहे आणि या लिंक मध्ये ही मी ती दिलेली आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या लिंकवर गेलात की तुम्हाला तुमच्या विषयातल्या टॉप 20 जर्नलची यादी मिळते. मग ते पॉलिटिकल सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, एज्युकेशन असेल, सायकॉलॉजी असेल किंवा लँग्वेज असेल, लिंग्विस्टिक्स असेल, तर त्या विषयातल्या जर्नलची टॉप 20 जर्नल्स प्रिपेअर्ड ऑन द बेसिस ऑफ एच इंडेक्स यादी मिळते. हे एक साधन आहे की ज्याच्यामधून तुम्ही तुमच्या आर्टिकलच्या प्रकाशनासाठी जर्नलची निवड करू शकता. डिरेक्टरी ऑफ ओपन ऍक्सेस जर्नल्स ही आणखीन एक खरं तर वेबसाईट आहे ज्याच्यावर जवळपास 15,000 फ्री जर्नल्स उपलब्ध आहेत खरं तर. आणि इथे पण तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अनेक जर्नल्स माहीत होतात आणि मग त्याच्यामधून तुम्ही योग्य ते जर्नल निवडू शकता. त्या जर्नलच्या वेबसाईटवर जाऊ शकता. DOAGच्या मदतीने पण तुम्हाला तुमच्या आर्टिकलच्या प्रकाशनासाठी जर्नल्स निवडू शकता. आणि विशेषतः आपण भारतातल्या संशोधकांसाठी ही एक चांगली सुविधा उपलब्ध झालेली indianjournals.com नावाची वेबसाईट आहे. लक्षात घ्या, इनिशियली या सगळ्याच वेबसाईटवर जाण्यासाठी मुळात पहिल्या 2 तर फ्रीच आहेत, ओपन ऍक्सेस आहेत. थर्ड वन इज अ पेड प्लस फ्री जर्नलची यादी मिळते आपल्याला. याच्यामध्ये दोन्हीची यादी मिळते. भारतीय कुठली जर्नल्स आहेत त्या विषयातली, त्यातली इव्हन कोणती UGC केअर लिस्ट मध्ये आहेत हे पण त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. आणि मग त्या जर्नलच्या वेबसाईटवर जाण्यासाठी हायपरलिंक्स पण दिलेले असतात. म्हणून indianjournal.com मदतीने पण तुम्ही तुमच्या जर्नलच्या प्रकाशनासाठी आर्टिकलच्या प्रकाशनासाठी जर्नल्स निवडू शकता. दीज आर द सोर्सेस. विथ दिस आय एम गोइंग टू स्टॉप हिअर, स्टॉप शेअरिंग दी स्क्रीन. आता तुमचे जे प्रश्न असतील संबंधित टॉपिक बद्दल, यू आर मोस्ट वेलकम टू आस्क. एनी क्यूरीज? एक चैट बॉक्स में प्रश्न आया सर. अच्छा, चैट बॉक्स में आए हैं, बताइए क्या क्या है. How to select tools and method to analyze data and prove the hypothesis. How to choose tools and methods. To analyze data. Yes. डेटा अनालिसिस करण्यासाठीची जी खरं तर टूल्स असतात ती आता अलीकडच्या काळामध्ये खरं तर अनेक प्रकारची सॉफ्टवेअर्स उपलब्ध झालेली आहेत. हे निवडण्याचं हाऊ टू सिलेक्ट व्हेन यू टॉक अबाउट ऍक्च्युअली द बेसिक मेथड इज दॅट what type of data you have collected. We know that basically we have 2 types of data, qualitative data, quantitative data. तुमचं क्वांटिटेटिव्ह डेटा असेल तर नॅचरली दी SPSS टाइप सॉफ्टवेअर्स आर मोर युजफुल बिकॉज इट इज स्पेशली मीन फॉर दी क्वांटिटेटिव्ह डेटा अनालिसिस, दॅट टू इन सोशल सायन्सेस. त्याचा फुल फॉर्मच आहे सॉफ्टवेअर फॉर सोशल सायन्सेस, सॉफ्टवेअर पॅकेज फॉर सोशल सायन्स. म्हणून तुमचं सोशल सायन्स मधलं रिसर्च असेल तर नॅचरली यू प्रिफर टू डू दॅट. पण बऱ्याच वेळा काय होतं की तुमचं अगदी हाय एंडचं स्टॅटिस्टिकल ऍप्लिकेशन जर नसेल, इवन एक्सेल इज मोर दॅन सफिशियंट. हे पण मला सांगायचंय मुद्दा. एक्सेल इज ऑल्सो मोर दॅन सफिशियंट टूल फॉर युअर डेटा अनालिसिस. पण जर समजा सपोज युअर डेटा इज ऑफ क्वालिटेटिव्ह नेचर, कंटेंट अनालिसिस असेल, एखाद्या जर्नलच्या विश्लेषण तुम्ही केलं असेल, in that case you have softwares like very exclusively there are softwares. For example, there is a software called Atlas TI. Now Atlas TI is a software exclusively used for analyzing the content analysis data. त्याच्याशिवाय खरं तर क्वालिटेटिव्ह डेटाचे अनालिसिस साठी, बिकॉज क्वालिटेटिव्ह डेटा इज मोर एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ वर्ड्स, not in terms of numbers. So you should select a data analysis tool and techniques on the basis of your nature of data, what type of data you have collected. This is one. Similarly, when it comes to the hypothesis testing, again, what type of hypothesis you have.
Say, for example, if you have either null hypothesis or a research hypothesis, a working hypothesis, and whatever it may be. What you have to do is that, again, there are the softwares, test. For example, you have got chi-square test when you have a comparative data, or you have got t-test. I think ultimately what happens, what type of data you have, that decides, that helps you to determine what type of test you are going to apply. मला आवर्जून हे सांगायचं आहे की ऍज अ सोशल सायन्स रिसर्चर, सी व्हॉट हॅपन, म्हणजे माझ्या 90% संशोधनामध्ये हाय लेवलचं मॅथमॅटिकल सिम्बॉल्स आणि कॅल्क्युलेशन्स नसतात. अशा केसमध्ये तुम्ही एखाद्या स्टॅटिस्टिक्सच्या माणसाला विचारायला हरकत नाही की माझा हा डेटा आहे, तर या डेटासाठी कुठली टेस्ट जास्त अप्रोप्रिएट आहे. Many times you may not have the perfect knowledge of selecting a suitable test for testing the hypothesis. So there is no harm in actually taking help of an expert of that particular field who will advise you that this. ब्रॉडली आपल्याला काही माहिती टेक्स्टबुक मधून आणि रिसर्च मेथडच्या पुस्तकामधून मिळते. दॅट इज फॅन्टास्टिक, but it may not be always adequate. But broadly, this is how you can use either t-test, chi-square test, and like that. और क्या है क्वेश्चन चैट बॉक्स में? प्लीज एक्सप्लेन APA. APA is actually American Psychological Association Style Manual. There is nothing to explain actually. The American Psychological Association Style Manual is about 250-page document. It is a book. It is sold by the American Psychological Association. APA is the complete book is for those people who want to master the art of writing and publishing. So this is manual for both writing documents, books, articles, thesis, research reports, and then publishing the same on different platform, either online, on the print journals, through the book publishers, so on and so forth. This is first part. When we more talk about APA as a style manual, there is one thing is that the style manual prescribes that you use author's name followed by year of publication in the bracket. Of course, for each of the type of document, the referencing differs. आणि ते तुम्हाला प्रत्यक्ष त्या एक्झाम्पल्स कॉपी करूनच तुम्ही त्याचा रेफरन्स देऊ शकता. उदाहरणार्थ, इफ यू हॅव रिफर्ड अ थिसिस, so how to cite a thesis and how to give reference of a thesis, better you go directly to the APA style manual. आणि त्याच्या एक्झाम्पल पर्यंतची माहिती त्यांच्या वेबसाईटवर फ्री आहे. अदरवाइज द कम्प्लीट बुक इज अ प्रॉडक्ट दॅट इज सोल्ड. ते तुमच्या ग्रंथालयामध्ये पण असण्याची शक्यता आहे. सर, रामेश्वरी जी ने एक क्वेश्चन किया है, व्हाट आर द की कंपोनेंट ऑफ अ वेल स्ट्रक्चर्ड रिसर्च आर्टिकल? Key component, that's what I said. You start with a very well-framed title, and then you have to have actually the very good abstract and keywords. And then, of course, you must have selected a very good research problem and then collected data through very suitable methods. All those that the point that I explained, they are all key components. Nothing is to be missed out of that. There was not a single item that was mentioned which was not essential. Everything was a key component. टायटल टू रेफरन्सेस. सर, मला एक प्रश्न विचारायचा होता. हा, बोला सर. मला एक प्रश्न बोला. विचारायचा होता. ऐकतोय मी. मी PhD चा मार्गदर्शकच आहे. बर. आणि मी ज्या वेळेस विद्यार्थ्यांकडून काम करून घेतो, तर मी माझं PhD 2000 ला झालेलं आहे, म्हणजे 22-23 वर्षापूर्वी. आणि मी जे शिकलो ते थोड्या जुन्या पद्धतीने शिकलो, जे तुम्ही आणि मी शिकलो. बर. जसं की आपण ज्या विद्यार्थ्यांना एखादं रेफरन्स घेतोय, रेफरन्स घेत असताना सुपर स्क्रिप्ट नंबर्स देऊन खाली फुट नोट द्यायला सांगतो. हो. आणि हे फुट नोट जे आहेत त्या अल्फाबेटिकल नाहीयेत. म्हणून जशाच्या तशा त्या कॉपी पेस्ट करून मी परिशिष्टा टाकायला सांगतोय.
हा नीट ऐकून घ्या. फुट नोट्स या परिशिष्ट टाकायला सांगतोय आणि त्याला मग कमांड देऊन त्याला एपीआय नुसार म्हणजे अल्फाबेटिक नुसार रेफरन्स परत टाकायला सांगतोय. तर हे योग्य आहे की अयोग्य आहे? नाही, हे अयोग्य आहे. त्याचं कारण सांगतो हे तुम्हाला. योग्य आहे की अयोग्य आहे? हे अयोग्य आहे. त्याचं कारण सांगतो. असं आहे की पूर्वी आपण काय करायचो, मी पण माझा जो मास्टरचा थिसिस केला होता तो तुम्ही सांगितलेल्या पॅटर्ननी केला होता. त्याचं कारण पूर्वी असं होत होतं की एक अशी भावना होती की त्या पानावरचा रेफरन्स तेथे खालीच लगेच बघायला मिळावा. म्हणजे संशोधकाला एवढेही कष्ट पडू नये की पानाच्या शेवटी जावं. आता तुम्ही थिसिसचं उदाहरण घ्या. पान नंबर 15 वर तुम्ही एक रेफरन्स दिलाय आणि तो फुटनोट मध्ये पण द्यायला सांगताय. वरती नाही, सायटेशन फुटनोट दिलं. काढून घ्यायचा तू. शेवटी फुटनोट काढून ती कॉपी पेस्ट करून परिशिष्ट टाकायच्या. हो, म्हणजे पण त्यात मग तुम्हाला फुटनोट दिसणार नाही. हो, पण त्याच्यामध्ये सुद्धा ही जी प्रक्रिया तुम्ही सांगताय ना, ती मला असं वाटतं ती थोडीशी त्रासदायक आहे. ती या कारणाने की तुम्ही जेव्हा एखादा रेफरन्स देता तो फुटनोट मध्ये मुळात देऊच नका. त्याची एक वेगळी फाईल तयार करा ना. आपोआपच ती पान शेवटी जोडा. फाईल सांगतो. तो जास्त सोपा आहे. दॅट इज बेटर. नाही नाही, ते मी तेच तो तर चेंज केलेलाच आहे. हा, म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की विद्यार्थी ज्यामध्ये रेफरन्स लिहितो तर एक्झॅक्ट लिहिल्यानंतर त्याच वेळेस त्यांनी फुटनोट लिहावी असं एक माझा एक फक्त आता असं आहे गायडन्स. की फुटनोट लिहिण्याऐवजी आम्ही असं सजेस्ट करतो की त्यांनी ते दुसऱ्या ह्याच्यावर लिहावं. बरोबर आहे नाही, तुमचं म्हणणं की दुसऱ्याच्यावर नाही, हे बरोबर आहे. हे तो तुम्ही म्हणताय त्याच पद्धतीने करतोय. बरोबर आहे. परंतु करेक्ट. त्याच वेळी त्याला त्याच नंतर वेळी रेफरन्स हे केलं तर 100 त्याच वेळी त्याला रफ मध्ये त्याला फुटनोट्स दिसतील. फेर हे करता 100% ती स्वतंत्र फाईल करेल. हे 100% अजून एक बरोबर आहे. त्याचं कारण की म्हणजे मग तो विसरणार नाही. बरोबर आहे तुमचं म्हणणं. बरोबर. अजून एक सांगायचं होतं की जेव्हा आपण फुट नोट्स लिहितो आणि जेव्हा सुपर स्प्रिंग नंबर्स देतो त्यावेळेस त्या रेफरन्सचा मी प्रत्येक रेफरन्सचा अभिप्राय द्यायलाही सांगतो की तुम्ही काय जे रेफरन्स दिलाय त्याचा तुमच्या शब्दात अभिप्राय लिहा. ज्यावेळेस तुम्ही आता एक सांगता वेळेस सांगितलं की त्याचा विचार आपल्या शब्दात मांडता येईल. पण मी म्हटलं की त्याचा विचार आपल्या शब्दात मांडायचा नव्हे तर तुम्ही तुमचाच अभिप्राय त्याच्याविषयी मांडा. तर हे योग्य आहे का? हे योग्य आहे का? योग्य आहे. खरं तर पूर्वीच्या ह्याच्यात आता तुम्ही 5 जनरेशनचे आहेत म्हणून तुम्हाला पटकन आठवेल की पूर्वी थिसिसच्या शेवटी किंवा पुस्तकांच्या शेवटी किंवा आर्टिकलच्या शेवटी पण 2 प्रकारच्या नोट्स असायच्या. एक असायचं त्याला ते नोट्सच म्हणायचे आणि दुसरं रेफरन्सेस असायचे. ते नोट्स मध्ये ते काय करायचे आणि कधी कधी ते एकत्र करायचे. खरं तर जिथं तुम्ही म्हणताय ते त्या डॉक्युमेंट बद्दलचं डिस्क्रिप्शन असायचं, अभिप्राय असायचा. ती खरं तर चांगली मेथड आहे. फक्त आता काय झालंय, आता अलीकडच्या काळामध्ये आर्टिकल पब्लिशर्स काय म्हणतात, जर्नल पब्लिशर्स काय म्हणतात की तुम्ही त्याला छोटं करा. दुर्दैवानी पण थिसिस मध्ये हे वापरावं अजून पण चांगली गोष्ट आहे. नाही म्हणजे काय होतंय की आता जे नवीन विद्यार्थी जे आहेत आणि जे सायट्रेशन बद्दल सांगतायत मग ते मलाही कधी कधी म्हणतात की सर तुम्ही खूप जुन्या याच्यामध्ये तुम्ही सांगताय. आता मी म्हणतो की आम्ही जॉन बेस्ट वाचला आहे. त्यानंतर बाकीचे मग मुळी माठे वाचलेला आहे. नंतरचे आता आगलावे यांची जी काही जुनी पुस्तक होती ते लावलेले आम्ही वाचलेली आहेत. त्यानंतर मग ही जुनी आपण जेवढी पुस्तक वाचली आता जे नवीन जनरेशनचे जे आलेले तर आधुनिक याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सॉफ्टवेअर आलेली आहेत. ती सॉफ्टवेअर त्यावेळी नव्हती. बरोबर. आणि नाही, आता आणखीन काय एक काय झालेलं आहे झालंय की सर, आता खरं तर काय आहे ते बरोबर आहे. ते एका परीने त्या लोकांचं म्हणणं आणि तुम्ही जर आता सेज पब्लिशरची जर रिसर्च मेथडवरची पुस्तकं वाचलीत तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी त्यांनी गायब करून टाकलेल्या आहेत. आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्या इंटरनेट आणि कनेक्टिव्हिटी असलेल्या वर्ल्ड मध्ये काय होतंय, तुम्ही आता त्या पुस्तकाबद्दलचं नुसतं नाव जरी टाकलं ना अमेझॉन वरती तर बाकीची सगळी डिटेल येतात. वन्स अपॉन टाइम आपल्या काळात ती मुळात त्या पुस्तकाबद्दल काहीच माहिती होऊ शकत नव्हतं. आता ते होतंय म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्याला थोडा तिकडे कर्टेल करा आणि कंटेंटवर जास्त ऍडिशन करा म्हणून ते होतंय. हा मला वाटतं थोडा जनरेशन गॅप राहणार आहे तो आयुष्यभर आणि मला वाटतं प्रत्येक काळात राहतो. आम्ही जरा आता मागच्या जनरेशन मध्ये झालोय, नवीन गोष्टी नवीन आलेल्या आहेत तर हे होणारच आहे मला असं वाटतं.
हाँ हरीश काळे, थैंक यू सर, थैंक यू सर। और बताइए क्या है? खत्म? सुनील गवांडे जी का प्रश्न आहे, रिसर्च बताइए. आर्टिकल मध्ये हायपोथिसिस असावेत का? असेल तर त्यांची टेस्टिंग करणे आवश्यक आहे का? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आधी देतो की हायपोथिसिस असेल तर त्याचं टेस्टिंग व्हायलाच पाहिजे 10,000%. आता मूळ पहिला जो प्रश्न होता की हायपोथिसिस असावा का रिसर्च आर्टिकल मध्ये, आयडियली असं आहे की जर तुमचं आर्टिकल हे एक्सपेरिमेंटल रिसर्चच्या बेसिसवर लिहिलं गेलं असेल, ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा अवलंब करून लिहिलं गेलं असेल, दॅट मीन्स इफ यू अडॉप्टेड either of these two research method, historical research methods or experimental research method, 99.9% these articles should have a hypothesis. तिथे असायला पाहिजे, कारण तिथे तुम्ही खरं तर कॉज इफेक्ट रिलेशनशिप तपासत असता. दॅट इज द रिझन वाय इट शुड बी देअर. पण समजा इतर प्रकारच्या, उदाहरणार्थ तुम्ही सर्वे केलाय, केस स्टडी केलाय, तर त्याच्यामध्ये कदाचित हायपोथिसिस नसला तरी चालतो, आणि असलाच तर मात्र त्याचं टेस्टिंग व्हायलाच पाहिजे. मला या ठिकाणी एक सांगायचं की जेव्हा आपण सर्वेक्षण पद्धतीने संशोधन करतो, त्या ठिकाणी हायपोथिसिस नसला तरी काही हरकत नसावी. हो बरोबर आहे, म्हणून तर मी म्हणालो की बेसिकली केस याच्यात हिस्टॉरिकल आणि एक्सपेरिमेंटल मध्ये तो पाहिजे, सर्वे मध्ये नसला तरी चालतो, केस स्टडी मध्ये नसला तरी चालतो, म्हणून तिथे असलाच पाहिजे असं मुळीच नाही. खरं आहे तुमचं. Hello. Hello. Sir, can I ask you a question, please? Because I Sure, joined a sure. little later. Sir, my Most- question is, how many PhD thesis or MAd level thesis you should review for your thesis writing? See, Is there if you a are, number? I got your question. If you are compiling your doctoral thesis, according to me, you must review minimum 200 documents. These 200 documents may include doctoral thesis, research articles, and research reports. These three types of research documents should be reviewed, and the number should be at least of 200 documents. Means after reviewing, you should include 200 documents in your research. Yes, minimum a list Minimum. of those. So coming back, you may actually download about 500 documents. You may read out of that about 400 documents, and out of 400 well-read documents, you will sort out 200 documents which you are going to cite and give references in your thesis. Oh, so the number of pages will be really very big. No, why you should bother about number of pages? There is no limitation actually for how many pages there should be. Point is that when you curtail on reviewing the literature, you are curtailing actually on your study and research, your scholarship. Why you should put limitations to your own learning? Remember, more you read, more you grow intellectually. So I always prescribe my students minimum 200, otherwise you don't come to me. Minimum 200 as a reference. Then सर हे by that time he has to अति read होते minimum असं 500. Yes, अति sir. होते असं की माझे विद्यार्थी मला म्हणतात. म्हणजे हा. मी या दृष्टिकोनामधून विद्यार्थ्यांना सांगतो तर ते खूप हा. अति होते असं त्यांच्या प्रतिक्रिया असतात. नाही पण काय त्यांना आहे मी सर, प्रतिक्रिया असं आहे न देता बघा. प्रतिसाद द्या असं माझं म्हणणं असतं. हा, प्रतिक्रिया न देता प्रतिसाद द्या असं माझं त्यांना म्हणणं असतं. अगदी बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की 200 जेव्हा मी म्हणतोय रिव्ह्यू करा, तेव्हा मला तुमच्याकडून फक्त काम करून घेण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. आय डोंट वॉन्ट टू बिकम यू ॲज अ लेबरर. आय वॉन्ट यू टू बिकम एन इंटेलेक्च्युअल. तर मला असं वाटतं की तुमचं बौद्धिक विकास व्हायचा असेल तर वाय डू यू गो फॉर ए शॉर्टकट इन अ डॉक्टरल रिसर्च? तुम्ही सर्वोच्च डिग्री तुम्हाला मिळवायची, डिग्री म्हणण्यापेक्षा मला म्हणायचंय तुम्हाला ज्ञान मिळवायचंय. How can you actually attain that highest intellectual capacity
by reading 20, 30, 40, 50 documents. No way. I said read at least 400 and refer minimum 200. खरं तर माझं म्हणणं आहे की याच्यापेक्षाही जास्त असावे. तुम्हाला गंमत सांगतो, मी जेव्हा माझा डॉक्टरल रिसर्च केला तेव्हा मी वाचलेल्या डॉक्युमेंटची एवढी मोठी माझ्याकडे खरं तर पार्सल होतं, म्हणजे ते झेरॉक्स होत्या, एक घराचा कोपरा भरून गेला होता. नंतर त्या सगळ्या आर्टिकलची एक बिब्लिओग्राफी तयार केली आणि ते 300 पानाचं पुस्तक झालं. ते एका पब्लिशरनी छापलं. त्या विषयावरची एवढी डॉक्युमेंट उपलब्ध आहेत ती. मला असं वाटतं की हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने रिसर्च स्कॉलर होता. पण अर्थात ठीक आहे, आता ती ज्याची त्याची मतमतांतर, बट आय अग्री विथ यू की तरुणांचा जरा त्याला विरोध असतो, पण तो फार तर्कशुद्ध नाहीये. नो वे. Sir, my question is again to you that does it includes MA level thesis also, because it's a master? Not at all. Not at all. What I mentioned is doctoral thesis and Okay. research articles. Only those. Only those. Okay, and it should be in our understanding, our words, It should what be we understood from it. Absolutely. You got the right word. It is actually reflection of your understanding and reflection of your thinking. Thinking on those 200 articles that you read. And reading, I mean, you digested. See, you read, you digested, and then you wrote. Then rather you synthesize. सेज रिसर्च सेज पब्लिशर जो आहे त्यांनी रिसर्च मेथडवर खूप पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांची 2 पुस्तकं खास रिव्ह्यूवरची आहेत, ती वाचा तुम्ही. त्याच्या एका पुस्तकाचं टायटलच मुळात सिंथसाइजिंग रिसर्च असं आहे. हाऊ वंडरफुल. लुक ॲट द टायटल. सिंथसाइज करणं म्हणजे एक्झिन्सी कंटेंट तयार करणं. आणि तुम्ही अशा पद्धतीने तो तुमचाच रिव्ह्यू तयार करताय की त्यातलं वेगळं वेगळं डॉक्युमेंट वाटतच नाही. कारण तुम्ही पहिलं डॉक्युमेंट दुसऱ्याशी कसं संबंधित आहे आणि दुसरं तिसऱ्याशी कसं संबंधित आहे याचं एक सूत्रबद्ध एकत्रीकरण करता. दॅट इज वाय द ऑथर सेज इट इज बीन रिटन बाय अन ऑथर कॉल्ड यंग, YOUNG, and the title is synthesizing research. माझं हे पण म्हणणं आहे की if you are a doctoral research scholar, you must read at least one full-length book on literature review itself. Okay. You should not depend on those workshops and articles on literature review or books of research method, ज्याच्यामध्ये एक चॅप्टर असतो लिटरेचर रिव्ह्यूवर. मी पण पुस्तकं लिहिलीत, रिव्ह्यू एक चॅप्टर लिहिलाय. माझं म्हणणं आहे की डॉक्टरल रिसर्चच्या संशोधकांनी तर पुस्तकच वाचलं पाहिजे, ते literature reviewerचं. And as I said, there are 2 wonderful books, I tell you, fantastic. You should read that. I tell you, when you read, madam, these 2 books or maybe 1 book out of this, your whole thinking will change about literature review. Sir, what is the other book? The other name of the book and writer, please? Other title is, I don't remember actually the author's name. One is Young, YOUNG, Synthesizing Research. Other is also published by Sage Publisher, SAGE. You may search on their website. But your YCMOU library has all these books. I know personally. They are there in the library. Okay, sir. Thank you very much, sir. Fantastic. धन्यवाद सर. धन्यवाद. धन्यवाद. अभी तो Thank you, sir. प्रश्न है, पर अभी अपने पास समय कम है, तो मैं आप जैसे गाइड करेंगे वैसे करेंगे. आता ठीक आहे. जी सरांचा मोबाईल नंबर इफ ही अग्रीज. सर, आपका मोबाइल नंबर और ईमेल आईडी आप चैट बॉक्स में शेयर करेंगे, तो किसी को कोई प्रश्न होगा तो पूछ सकते हैं आपसे. और ये पीपीटी आप शेयर कर देंगे. आपके कैसे भेज दूं? आप आपका ईमेल भेजेंगे, क्या करूं? जी, मैं आपको सर ईमेल करता हूँ. किंवा सर ओरली बोला ना, सांगा ना तुम्ही, आम्ही लिहून घेऊ. लिहून घ्या. 94227 58387. कुंभार सर, थँक्यू. खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि छान झालं लेक्चर. 94227 58385. हो मॅडम, उलट तुमचे धन्यवाद की तुमच्यामुळे एक संवाद साधता आला.
थैंक यू वेरी मच। थैंक यू सर। थैंक यू, थैंक यू। कार्यक्रम की अगली कड़ी में श्रीमती राधिका शिंदे से मैं निवेदन करूंगा कि आप सर का धन्यवाद ज्ञापन करें। धन्यवाद सर। आज का अपने छठे दिन का दूसरा सत्र बहुत अच्छे से हुआ। राजेंद्र कुमार सर, आपने बहुत अच्छे से हमें एक्सप्लेन किया कि स्ट्रक्चर ऑफ रिसर्च आर्टिकल कैसे लिखे, वैसे ही सॉफ्टवेयर कौन से यूज करने चाहिए, और विदाउट साइटेशन एंड विदाउट रेफरेंस वी कांट रीड राइट द आर्टिकल। सो हमें बहुत कुछ समझ में आया है, इसलिए बहुत बहुत धन्यवाद सर। थैंक यू। धन्यवाद मैडम। तो हिंदी मध्ये आप मराठी काही काय? हाँ, यस सर। म्हणलं हाँ, तुमच्या आप मोबाईलवर मेल पाठवून आम्ही जे मोबाईलवर एखादा मेसेज पाठवून मेल मी पाठवला ना मी तुमचा. ग्रुप मध्ये शेअर करतो सर्वांना. ठीक आहे. आणि पीपीटी शेअर तुम्ही करतो आणि ईमेल आयडी शेअर करतो सरांचा ग्रुप मध्ये सर्वांना. आणि ईमेल आयडी मी दिलाय खाली, आणि तुम्ही मला तुमचा ईमेल पाठवताय का ज्याच्यावर पीपीटी पाठवायची? सर तुम्हाला पर्सनली व्हॉट्सअप मेसेज टाकतो. टाका, त्याच्यावर मी तुम्हाला ही पीपीटी शेअर करतो. हो हो. राईट, थँक्यू. धन्यवाद सर. थँक्यू. विद्यापीठाचे धन्यवाद. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू. थैंक यू सर। थैंक यू। कल अपना अंतिम सत्र है, कल के दिन, तो कुछ सूचना है सभी को. वो फीडबैक फॉर्म बहुत सारे लोगों ने अभी तक फिलअप नहीं किया है, तो कृपा करके आप सब लोग आज का दोनों सत्र का तो अभी 10-15 मिनट में आपको ग्रुप में शेयर किया जाएगा, और जिनका पिछला कुछ सत्र का कुछ किसी का बाकी होगा तो फिलअप करके और अवश्य भरे, क्योंकि आवश्यकता है उसकी भरने की. और कल सुबह 10 बजे का सत्र रहेगा, उसके 10-15 मिनट पहले आपको लिंक भेजी जाएगी. और कुछ सूचनाएं होगी, आप किसी को कुछ समस्या होगी तो आप व्हाट्सएप ग्रुप में डाल सकते हैं. और बाकी मैडम की आज अनुमति होगी तो हम ये कार्यक्रम समाप्त करते हैं. मैं एक बात पूछना चाह रहा था काळे सर. जी बोलिए बोलिए सर. जो पीपीटी आए हुए हैं वो आप ग्रुप पे शेयर कीजिए. हाँ, वैसे तो उसके स्क्रीनशॉट निकाले हैं, लेकिन तभी भी नहीं, कैसे ग्रुप में शेयर करेंगे सर. नोट्स भी है. उनका पीपीटी मेरे पास ठीक आता है तो मैं आपको तुरंत ग्रुप में शेयर हो जाएगा. ठीक ठीक है सर। ठीक है मैडम, ठीक है। कार्यक्रम संपन्न. ओके ओके।